आता मी उतरून येतो. तर आपण बघत होतो की नेटवर्क पिता हमस. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला वाटतं नेटवर्क काहीतरी प्रॉब्लेम. तुमचा नेटवर्क इश्यू आहे, माझ्या लक्षात आलं. हरकत नाही, हरकत नाही. ठीक आहे माताजी. आली आली. हरे कृष्ण. ओके. तर आपण 17व्या श्लोकावरती आहोत. थोडी सुरुवात केली होती, माधुरी माताजींचा थोडा नेटवर्क इश्यू होता, म्हणून मी म्हटलं की जर तेवढ्यात सुनील प्रभूजी जॉईन झालेले आहेत तर आपण कंटिन्यू करूया अध्याय. आपण आज 9व्या अध्यायावरती आहोत. तर याची थोडीशी उजळणी आपण आधी थोडे 10 मिनिटं सुरुवात केलेली आहे. तर ज्याप्रमाणे आपण हरे माता कृष्ण. एक मिनिट मी आता जॉईन केलंय, एक 10 मिनिटात घरी पोहोचतोय. मग तोपर्यंत मी काय बोलू शकणार नाही, फक्त ऐकेन मी नो डाटा. प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम प्रभूजी, नो प्रॉब्लेम. तुम्ही ऐका, हरे चालेल. हा हरे हरे कृष्ण, कृष्ण हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रमोंकार साम यजुरेव च. भगवंत सांगताय तो प्रत्यक्ष भगवंतांच्या स्वमुखातून भगवंतांनी 7व्या अध्यायातही आपल्याला या विभूतींचं ज्या ज्या अभिव्यक्ती आहे, मग जिथे आपल्याला 10व्या अध्यायातही ज्या सूचक अभिव्यक्ती आहेत की भगवंतांची ही चराचर सृष्टी, मग पुढे तात्पर्यात म्हटलंय की संपूर्ण चराचर सृष्टी ही श्रीकृष्णांच्या शक्तीच्या विविध क्रियांची अभिव्यक्ती आहे. कारण ही भौतिक प्रकृती आणि आध्यात्मिक प्रकृती, मग जी ही दोन्हीही भगवंतांची निर्मिती आहे. आणि या सगळ्या क्रियांची अभिव्यक्ती प्रत्यक्ष भगवंत त्यामध्ये प्रत्यक्ष तिथे आहेत, अस्तित्व आहे त्यांचं तिथे. तिथे ते भगवंत आहेत, भगवंतांचं स्वतःच अस्तित्व आहे. आणि म्हणूनच तिथे त्या भौतिक प्रकृतीमध्ये कशा प्रकारे प्रकट झालेले आहेत. मग ज्या 7व्या अध्यायामध्ये आपल्याला काही विभूतींचा तिथे उल्लेख केलेला आहे, अशा प्रकारे या भगवंतांच्या सर्व विभूती सूचक अभिव्यक्ती आहे, जिथे भगवंतांचा अंश या प्रत्येक ठिकाणी आहे. भौतिक जगतात श्रीकृष्णांची तटस्था शक्ती असणाऱ्या जीवांशी आपण विविध प्रकारचे संबंध प्रस्थापित करतो. आणि म्हणून हा जो जीव आहे हा तटस्थ शक्तीवर आहे, ज्याला या इच्छेची सूट दिलेली आहे. आणि म्हणून त्याला तटस्थ शक्तीवर, की जरी तो पराशक्तीचाच भाग असला, आध्यात्मिक शक्तीचा भाग असला, तरी तो तटस्थ शक्तीवर आहे. आणि त्या तटस्थ शक्तीवर राहून त्याला स्वतःला अध्यात्मात आणायचं आहे का, मी भौतिक जगतामध्येच कुठेतरी त्या महासागरामध्ये गटांगळ्या खायच्यात, की जिथे मायेमध्येच कुठेतरी अडकून राहायचंय. आणि म्हणून भगवंत सांगतायत की वस्तुतः सर्व जीव हे श्रीकृष्णांचे अंश असल्यामुळे ते श्रीकृष्णच आहेत. म्हणून सर्व वेदांचे एकमात्र लक्ष्य म्हणजे श्रीकृष्णांची प्राप्ती हे आहे. वेदाध्ययन करणे म्हणजे श्रीकृष्णांची क्रमशः प्राप्ती करून घेणे होय. ज्या योगे आपण शुद्ध होतो आणि आपल्या स्वरूपावस्थेत स्थिर होतो, ते तत्व म्हणजे विशेष करून श्रीकृष्ण आहे. की ज्या स्वरूपावस्थेत, मग जिथे आपण या वेदांचा अभ्यास करतो, अहो वेदांचा अंत ते भगवंत हो. वेदांचा अभ्यास करायचंय, वेदांचं अध्ययन करायचंय, भगवंतांना जाणायचंय. आणि मग जिथे भगवंतांना जाणलं जातं तिथेच ती स्वरूपावस्था, तिथेच कुठेतरी आत्मसाक्षात्कार घडू शकतो. की आपण शरीर नाही, आत्मा आहोत, हे भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे. पण ते आचरणात ते आत्मसात करणं साध्या सुध्या माणसाला नाही होऊ शक्य. त्यासाठी ती शुद्धता आवश्यक आहे. आणि ते शुद्ध होणं म्हणजेच ते चेतो दर्पण मार्जनम, की त्या अगदी म्हणजे सर्फनी जसं घासतो ना कपडा, की मग तो एकदम सफेद, मेरी सफेदी उसकी सफेदी से, की लिटरली ते शुद्धपणा आपण कसा एखादी चमकणार आहे तसं कुठेतरी उपमा द्यायला मी म्हटलं, पण ती शुद्धता इथे. आणि म्हणूनच मग त्या भगवंतांना त्या तत्वतः भगवंतांना जाणणं असतं. त्याचप्रमाणे वैदिक तत्वाबद्दल जिज्ञासा करणारा जीव हा श्रीकृष्णांचा अंश असल्यामुळे असा जीव म्हणजे श्रीकृष्णच आहे. मग त्या जीवाला श्रीकृष्णांचं स्वरूप कधी येतं, जेव्हा त्याला त्या वेदांना जाणणं, कुठेतरी त्या तत्वाबद्दल मनात जिज्ञासा आहे, कारण तो अध्यात्माकडे कुठेतरी वाटचाल करतो. आणि असा जीव, म्हणूनच आपण क्वालिटेटिव्हली आपल्याला भगवंतांसारखंच म्हटलंय हो. आपण जीव आहोत, आपल्याला तटस्थ शक्तीवर ठेवलंय. पण भगवंतांचं हे ज्ञान आपण का का आजमावू शकतोय, कारण आपण कुठेतरी भगवंतांच्याच
स्वरूपाचे आहोत, त्यांच्याच स्वभावाचे आहोत. म्हणून आपण हे ज्ञान प्राप्त करू शकतो. हे ज्ञान म्हणून भगवंतांनी आपल्यापर्यंत पोहोचवलंय. पण विस्मरण होतंय हो श्रीकृष्णांचंच आपल्याला. या भौतिक जगतामध्ये मनुष्य विसरतोय सगळं, कारण त्याला सगळ्या त्या भौतिक गोष्टींचा उपभोग घ्यायचा आहे, त्याच्या मागे लागलेला आहे होतो. आणि म्हणूनच या वेदांना जाणणं, या वेदांचं अध्ययन करणं, ते भगवंतांना जाणणं आहे. आणि म्हणून या जीवाला निश्चितच ते स्वरूप प्राप्त होईल. कधी? जेव्हा तो वैदिक अध्ययन करेल, त्याला त्याच्यामध्ये ती जिज्ञासा असेल, तेव्हा तो निश्चितच श्रीकृष्णांचं स्वरूप, त्या स्वरूपाची, त्या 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 तत्वाची, त्यांच्या स्वभावाची निश्चितच प्राप्ती करेल. म्हणून कृष्णप्राप्ती हे सर्व वेदांचे ध्येय आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चारही वेदांमधील सर्व मंत्रात प्रणव किंवा ओंकार हा प्रमुख आहे. म्हणून मंत्रही श्रीकृष्ण, तो मंत्रही श्रीकृष्णच आहेत. मग 17व्या अध्यायात आपल्याला ओंकाराचं खूप सुंदर, मग ओम तत्सत म्हणून म्हटलंय, पण ते ओम मध्ये कोण आहे हो? ओम म्हणजे श्रीकृष्णच आहे. म्हणून ज्या विभूतींमध्ये आपण बघितलं आधीच्याही अध्यायात की ओंकारामध्ये, मग जो ओंकाराचा उच्चार प्रत्येक मंत्रांच्या सुरुवातीला केला जातो, अ उ म, तिथे भगवंत आहे हो, विष्णूंचं रूप आहे. तिथे अ उ म चं खूप सुंदर 17व्या अध्यायात वर्णन केलंय. मग की अ म्हणजे कृष्ण, उ म्हणजे राधा आणि म म्हणजे मकार, तो जीव. आणि मग त्यांची संलग्नता कशी आहे, सुंदरपणे वर्णन केलेलं आहे. अशा प्रकारे या या कृष्णांना म्हणजे ओंकारामध्ये प्रत्यक्ष विष्णूच आहेत, प्रत्यक्ष श्रीकृष्णच आहेत. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणं सुहृत् प्रभव प्रलय स्थानं निधानं बीजमप्ययम्. मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्यक्ष भगवंतांनी सगळ्या दाखले सुद्धा दिलेले आहेत. पण भगवंत सांगतायत की कशा प्रकारे ध्येय आहेत, भगवंत आश्रयस्थान. मग ज्या 8व्या अध्यायामध्ये, 7व्या अध्यायामध्ये आपण हे की मग त्या मण्यांना आधार देणारे कोण आहे? मग तो दोरा आहे, ते भगवंत आश्रयस्थान आहेत. मग ती ब्रह्मांड अवकाशामध्ये अनेक एवढी तरंगतायत, कुणाच्या कुणाच्या आधारावर? हो, ते तत्व भगवंतांचं तत्व. गती म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला जावयाचे आहे ते स्थान होय. सामान्य लोकांना माहीत नसले तरी परम लक्ष्य म्हणजे श्रीकृष्णच आहे. ज्याला श्रीकृष्णाचं ज्ञान नाही तो चुकीच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहे. आणि त्याची तथाकथित प्रगती ही आंशिक किंवा भ्रामक असते, कारण मग तो अज्ञान असतो, कुठेतरी ज्ञानाचा अभाव आहे ना. मग ज्ञानाचा अभाव असल्यावर ते भ्रमात जाण्याची खूप दाट शक्यता आहे, कारण त्या ज्ञानाला कुठेतरी ठोस असा आधार नाही ना कुठलाच. कुठेही वेदांचा, कुठेही शास्त्रांचा आधार नाही. मग तिथे प्रगती कुठे असते? भ्रामक असते ती कुठेतरी, किंवा आंशिक असते ती. असे अनेक लोक आहेत जे निरनिराळ्या देवतांनाच आपलं परम लक्ष्य मानतात आणि कठोर कर्मकांडांचं पालन करून निरनिराळ्या लोकांची, उदाहरणार्थ चंद्रलोक, सूर्यलोक, इंद्रलोक, महरलोक इत्यादींची प्राप्ती करतात. असे हे सारे ग्रहलोक श्रीकृष्णांची सृष्टी असल्यामुळे ते एकाच वेळी कृष्ण आहेत आणि नाहीत. असे हे ग्रहलोक म्हणजे श्रीकृष्णांच्या शक्तींची अभिव्यक्ती असल्या कारणाने श्रीकृष्णच आहेत, परंतु श्रीकृष्णांची अनुभूती होण्यास ते सहाय्यकारक ठरू शकतात. मग या लोकांवर, मग म्हणून जे पृथ्वीच्या वरती जे हे ज्या लोकांचा आता उच्चार केलेला आहे की जे निरनिराळ्या प्रकारचे चंद्रलोक, सूर्यलोक, इंद्रलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, स्वर्गलोक, अशा प्रकारचे हे सगळे जे लोक आहेत हे पृथ्वीच्या वरती. आणि म्हणूनच त्या गोलोक धामामध्ये जाण्यापर्यंत निश्चितच हे सहाय्यकारक ठरू शकतात. कारण कर्मकांडात अडकलेले लोक, सकाम कर्मात अडकलेले लोक कुठेतरी त्याच अभिलाषेने या गोष्टी करत असतात. हा यज्ञ मी करतोय पण मला या देवतेला प्रसन्न करायचंय आणि मग त्या देवतेकडून मला त्या गोष्टीची प्राप्ती होणार आहे. पण हे करताय कोणाकडून? हे सगळं भगवंतांकडून होतंय. पुढच्या श्लोकांमध्ये आपल्याला याचा उल्लेख निश्चित ऐकायचा आहे. श्रीकृष्णांच्या या विविध शक्तींची आराधना करणे म्हणजे मनुष्याने अप्रत्यक्षपणे श्रीकृष्णांची आराधना करणे हे होय. मनुष्याने प्रत्यक्षपणे श्रीकृष्णांची आराधना केली पाहिजे, कारण त्यामुळे शक्ती व वेळ व्यर्थ खर्ची पडणार नाही.
उदाहरणार्थ इमारतीच्या शेवटच्या मजल्यावर जाण्यासाठी उद्वाहक लिफ्ट उपलब्ध असेल तरी मनुष्याने जर जिन्याचा उपयोग केला तर काय अर्थ आहे हो? जिथे तुम्हाला दिसतंय तुम्हाला तो मोठीचा मार्ग लिफ्ट सारखा आहे हो, मग तुम्ही ज्या टप्प्या टप्प्याने जाण्याचा प्रयत्न करताय तो कशासाठी? तिथे तुम्ही तुमची वेळ आणि तुमची एनर्जी वाया घालवताय. सर्व काही श्रीकृष्णांच्या शक्तीवर आधारित आहे, म्हणून श्रीकृष्णांशिवाय कोणतीही गोष्ट अस्तित्वात राहू शकत नाही. श्रीकृष्ण हे परमेश्वर आहेत कारण सर्व काही त्यांच्या मालकीचे आहे. उपद्रष्टा आणि अनुमंता, गवताचं पातही हलत नाही हो ज्यांच्या आज्ञेशिवाय, ज्यांच्या इच्छेशिवाय, कारण त्यांच्या इच्छेच्या अधीन आहेत या सगळ्या गोष्टी. आपण आधीच्या श्लोकांमध्ये याचा उल्लेख ऐकलेला आहे, कारण सर्व काही त्यांच्या शक्तीमुळेच अस्तित्वात आहे. श्रीकृष्ण सर्वांच्या हृदयात स्थित असल्यामुळे ते सर्वश्रेष्ठ साक्षीही आहेत. मग त्या सगळ्या बघा, आपण त्या कठोपनिषदामध्ये खूप सुंदर आकृती आहे, 13व्या अध्यायात खूप सुंदर वर्णन केलंय ह्याचं. मग जो आत्मा आणि परमात्मा, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला आपण जेव्हा जाणतो तेव्हा हा जो क्षेत्रज्ञ आहे ना, हा क्षेत्रज्ञ जो परमात्मा आहे हा आत्म्याचं सगळं ऑब्झर्वेशन करतोय हो, म्हणून ते साक्षीदार आहेत. आत्मा जे काही करतोय, हा जीव जे काही करतोय त्या सगळ्याचे साक्षीदार भगवंत आहेत, कारण ते सगळं बघतायत. पण आपण निवास करीत असलेले स्थान, देश, ग्रहलोक म्हणजे श्रीकृष्णच आहे. श्रीकृष्ण हेच अंतिम आश्रयस्थान आहे. म्हणून आपल्या रक्षणाकरता किंवा संकट निवारणाकरता मनुष्याने श्रीकृष्णांचा आश्रय घेतला पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा आपल्या संरक्षणाची आवश्यकता असते तेव्हा तेव्हा आपण, एक मिनिट, तेव्हा तेव्हा आपण जाणले पाहिजे की आपल्याला चेतन आत्म्याकडून संरक्षण प्राप्त करावे लागते. तो जो परमात्मा आहे ना, ते चेतन आत्मा, तो आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि हा परमात्मा ही शरीरामध्ये, हृदयामध्ये निवास करतोय आणि तोच कुठेतरी त्या शरीराचा आधार आहे. त्या चैतन्यामुळेच त्याला संरक्षण मिळालेलं आहे. त्या त्या शरीराला जे आपण म्हणतोय, ज्याला आपण इतकं इतकं आपण जपतो ना, त्या शरीराला जपायचंय हो, पण त्या शरीराला जाणायचंय की तो आत्मा, त्या आत्म्याला जाणायच्या, त्या आत्मिक अनुभूती होणं गरजेचं आहे. इतकंच त्या शरीराची काळजी घ्यावं की त्या आत्म्याला जाणून घ्यायचं आणि तो आत्माच जे काही आहे ते संरक्षण करतो. श्रीकृष्ण तर परम आत्मा आहे. श्रीकृष्ण हे तर परमात्मा आहेत. श्रीकृष्ण हेच आपल्या उत्पत्तीचं कारण किंवा परमपिता असल्यामुळे श्रीकृष्णां व्यतिरिक्त इतर कोणीही आपला जिवलग असा हितचिंतक असूच शकत नाही राजा. श्रीकृष्ण हे सृष्टीचे आणि प्रलयानंतरचेही विश्रांती स्थान आहेत. यास्तव श्रीकृष्ण हे सर्व कारणांचे मूळ शाश्वत कारण आहे. अहो, ज्यांना ऋषी, चार कुमार, सप्तर्षी कोणीच जाणू शकलं नाही की ज्याचं मूळ, सगळ्याचं मूळ हे भगवंत आहेत. आणि जेव्हा या सृष्टीचा प्रलय, मग आपण आधीच्या 4-5व्या श्लोकामध्ये जेव्हा ब्रह्मांचं जिथे उल्लेख केलेला आहे, इव्हन 4थ्या अध्यायामध्ये पण आपण जाणलं की ब्रह्मांचं जीवन हे किती वर्ष आहे, 100 वर्ष, आणि त्यानंतर होणारा प्रलय, निर्मिती, मग यामधील जो काळ असतो त्याचं विश्रांती स्थान हे सुद्धा भगवंतच आहे तो. कारण कुठेतरी त्या अवस्थेमध्ये जेव्हा जीव असतो तेव्हा त्या अवस्थेमध्ये विश्रांती, त्या अवस्थेमध्ये राहून पुन्हा त्या इच्छेने तो पुन्हा त्या जगतामध्ये त्याला जन्म मिळणार असतो हो. पण ते विश्रांती स्थान पण कोण आहे? तर ते भगवंतच आहे, कारण ते परमपिता आहेत हो, परमात्मा आहेत. प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते निवास करतायत. मग तो आत्मा आहे ना, तो आत्मा त्या शरीरापुरतच, म्हणजे त्या फील्ड म्हटलंय त्याला. जसं आपण म्हणतो ना की 13व्या अध्यायात आपण सखोलपणे जाणू की शेतकरी फक्त त्याच्या त्याच्या शेताला जाणू शकतो, पण तो जो सूर्य आहे, जो सूर्यदेव आहे, तो सूर्यदेव मात्र सगळीकडे प्रकाश आणि सगळ्या शेतांना तो बघत असतो. आणि म्हणूनच तो फक्त एकाच नाही गोष्टीला, म्हणून तो शरीर हे फक्त त्याच्या, त्या आत्मा तो फक्त त्याच्या शरीरापुरतच तेवढं लिमिटेड असतो, कुठेतरी सीमित आहे. पण हा जो परमात्मा आहे तो सगळ्यांना सुपर, ही इज अ सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड, म्हणजे तो सगळ्यांचा सर्वोच्च नियंत्रक आहे. त्याच्यामुळे ही सुपरसीज एव्हरीथिंग, सगळ्यावरती त्यांचं नियंत्रण आहे. कारण ते सर्व कारणांचे शाश्वत, कारण ते सच्चित आनंद आहेत, कारण ते शाश्वत असे मूळ आहेत सगळ्या कारणांचे. तपाम्यहं वर्षम
निगृह्णाम्युत्सृजामि च अमृतं चैव मुस्पृश्य सॉरी अमृतं चैव मृत्युश्च सदसच्चा अमर्जुन. हे अर्जुना, मी उष्णता देतो, मीच पाऊस थांबवितो आणि पाडवितोही. मी अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत चेतन आणि असत जड पदार्थ दोन्हीही माझ्यामध्येच स्थित आहे. मग ज्या विजेपासून आपल्याला जी उष्णता मिळतीये, सूर्यापासून जो प्रकाश मिळतोय, हे कुणापासून मिळते? तर भगवंतांच्या अस्तित्वामुळे. श्रीकृष्ण हे विजेच्या आणि सूर्याच्या माध्यमाने उष्णता आणि प्रकाश यांचे प्रसारण आपल्या शक्तींनी करतात. ते उन्हाळ्यात पाऊस पडू देत नाहीत आणि पावसाळ्यात सतत मुसळधार पावसाचा वर्षाव करतात. जी शक्ती आपले पोषण करून आपले आयुष्य वृद्धिंगत करते, ती शक्ती म्हणजे श्रीकृष्णच आहे. आणि अंत समयी श्रीकृष्ण आपल्याला मृत्यूच्या रूपात भेटतात. म्हणून आपण जे 8व्या अध्यायात म्हटलं, मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण केलं जातं आणि म्हणूनच तेव्हाही भगवंतच, म्हणून प्रत्यक्ष मृत्यू ही प्रत्यक्ष भगवंत आहे त्यांनी सांगितलं. आणि म्हणून त्याही आधीच जे काही वृद्धिंगत होतं आपलं आयुष्य, ते सगळं भगवंतांचीच देण आहे. हो, पोषण करता हे भगवंत आहे. कारण या जीवाला जे जपलं जात आहे ना, ते कुणाच्या आश्रयाखाली, कुणाच्या आधाराखाली? प्रत्यक्ष परमपित्याच्या. पावसाळ्यामध्ये पाऊसच. मग हे जे निसर्गाचा सगळा क्षोभ, सगळा हा जो कुठेतरी आपण आपण बघतोय ना, की आता जे सगळं आपल्या सगळ्या सीझन सगळे बदलत आहेत. कधीही पाऊस, कुठेतरी आपल्याला हिवाळ्यात पाऊस पडतोय. हा सगळा कोप आहे. हो, हा शक्तीचा भगवंतांच्या. कारण शेवटी कर्म जे म्हणतो ना आपण, त्या कर्माने जसं आपण भोगतोय, तसा प्रकारे या सगळ्या शक्ती आहेत हो भगवंतांच्या, आणि त्या प्रकारे त्या अभिव्यक्ती सूचित करतायत. आणि म्हणून भगवंत काळजी घेतायत. पण शेवटी या गोष्टींचं कुठेतरी असंतुलन कशा प्रकारे होत आहे? कारण कलियुगाकडे वाटचाल करतोय आपण. जी शक्ती आपले पोषण करून आपले आयुष्य वृद्धिंगत करते, ती शक्ती म्हणजे भगवंत आहे. आणि मृत्यूच्या रूपात जे भेटतात तेही भगवंत आहेत. श्रीकृष्णांच्या या विविध शक्तींचं विश्लेषण केल्यास निश्चितपणे कळून येईल की श्रीकृष्णांसाठी जड आणि चेतन यामध्ये मुळीच भेद नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर सत आणि असत किंवा जड आणि चेतन म्हणजे श्रीकृष्णच आहे. म्हणून श्रीकृष्ण भावनेच्या उन्नतावस्थेत मनुष्य अशा प्रकारचा भेद करीत नाही. तो सर्व गोष्टींमध्ये केवळ श्रीकृष्णांना पाहतो. कारण भगवंत जिथे कशाचाच भेद करत नाही, तिथे कृष्ण भावना भावित मनुष्य निश्चितच तेच स्वरूप प्राप्त करतो आणि त्याच स्वभावाची प्राप्ती करतो आणि त्याच दृष्टीने तो इतरांना बघत असतो. आणि म्हणून तो कुठल्याही प्रकारचं भेदभाव, म्हणून जो शुद्ध भक्त असतो, तो एका जीवाला फक्त त्या परमात्म्याचं अस्तित्व असलेला जीव असाच त्याचा दृष्टिकोन असतो. श्रीकृष्ण हे सत आणि असत दोन्ही असल्यामुळे भौतिक अभिव्यक्तींनी युक्त विराट विश्वरूप म्हणजे श्रीकृष्णच आहेत. आणि द्विभुज श्यामसुंदर रूपातील वेणुवादन करणाऱ्या त्यांच्या वृंदावन लीला या भगवान रूपातील लीला आहे. बघा किती सुंदर वर्णन केलेलं आहे. म्हणजे हे सगळे भगवंतांचीच रूप. म्हणून ज्या आपण ब्रह्म, जे निर्विशेष ब्रह्म जे म्हटलंय, नंतर परमात्मा जे चार भुजाधारी परमात्मा रूप आणि भगवान रूप, या तिन्हीशी हा जीव निगडीत आहे. या तिन्हीच्या स्वरूपावर त्याला तो भक्ती करतोय भगवंतांची. पण निश्चितच काय, आणि म्हणूनच या सगळ्या युक्तींनी, या सगळ्या सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असं ऐश्वर्य असलेले असे भगवंत आहेत. आणि या वेणुवादन, आणि म्हणून जे आपण वृंदावनातील लीला बघतो, या श्यामसुंदर या भगवान रूपातील भगवंतांच्या लीला आहेत. आणि म्हणून त्या भगवान रूपाशी जो निगडीत असतो, तो कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे समरस झालेला असतो. आणि म्हणून इथे जी तटस्था शक्ती, आणि आपण हे जे या गोष्टींविषयी जाणतो आहोत, की या सगळ्या इच्छांमुळे आणि कशा प्रकारे हा उन्माद आपल्याला दिसतोय. कारण या भौतिक सृष्टीवर आधीच्याही अध्यायांमध्ये याचा उल्लेख आहे की भगवंतांनी निर्मिती केली आहे, पण भगवंतांनी कुठलाही त्याच्यावर प्रभाव नाहीये त्यांचा, कुठलाही कुठलंही त्यांनी त्याच्यावरती एन्फोर्स केलेलं नाहीये, कुठलंही काय म्हणतो ना, त्याला लादलेलं नाहीये. भगवंतांनी कधीच कोणावरती लादलेलं नाहीये स्वतःला. इव्हन श्रीकृष्णांना सांगताना ते सांगतायत, जेव्हा श्रीकृष्ण
सगळं जाणून जेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना आधीच मानलेलं असतं, अर्जुनाने भगवंताला कधीच जाणलेलं असतं, पण अर्जुन जिथे स्वतः कन्व्हिन्स होऊन जेव्हा म्हणतायत तेव्हाच भगवंत त्यांच्या विभूती दाखवतात. प्रत्यक्ष होऊन नाही भगवंत लादत आहेत त्याच्यावरती, कारण त्यांचा तो लाडका शिष्य आहे, त्यांचा लाडका भक्त आहे. आणि म्हणून हे जाणायचंय की कशा प्रकारे ही भौतिक प्रकृतीचं हे सगळं जे रूप आहे, या या कर्मांनी, या कोणाच्या इच्छांनी, या मनुष्याच्या निरनिराळ्या इच्छांनी तो हे सगळं भोगतो. आणि म्हणून त्या कर्म फळांचे भोग म्हणून ते भोगले जात आहेत. म्हणून त्या कर्मालाच आधीच्या सगळ्या अध्यायात आपण हे जाणलंय की ते कर्मच जर भगवंतांसाठी केलं, सर्व कृष्णार्पणम, तर तिथे ते कर्माची फळही नको आणि त्या कर्माच्या फळांचे भोगही नाही मिळणार. मग तिथून निश्चितच मुक्ती मिळू शकते. त्रैविद्या मां सोमपः पूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वगर्तिं प्रार्थयन्ते स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेन्द्रलोकम् मशन्ति दिव्यान् दिव्यदेव भोगान्. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्गलोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझंच पूजन करतात. असे पापकर्मांपासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. मग बघा, ती सायकल वर जाणार आहे पण ती पुन्हा खाली येणार आहे बघा. कारण ते ते जे चक्र आपण बघतो ना, की ज्या जत्रेमध्ये असतात, की वरून खाली खालून वरती, पण त्या चक्रात अडकलं जातं. कशामुळे? की खाली वरती गेल्यानंतर पुन्हा खाली यावंच लागतं हो, कारण तिथे त्या वरती स्वर्गलोकामध्ये सगळे भोग उपभोगता येतात, स्वर्ग सुख उपभोगता येतात, पण तिथे पापपुण्याचं गणती केली जाते हो, मोजमाप आहे तिथे. पुण्याचं माप जेव्हा क्षीण होतंय तेव्हा पुन्हा मृत्यूलोकात जन्म आहे. त्रैविद्य हा शब्द म्हणजे साम, यजुर आणि ऋग हे 3 वेद आहेत. होय, ज्या ब्राह्मणाने या 3 वेदांचं अध्ययन केले आहे त्याला त्रिवेदी म्हटले जाते. या तिन्ही वेदांचं ज्याला ज्ञान आहे त्याला समाजामध्ये सन्माननीय मानले जाते. हरे कृष्ण. वाचू माताजी तात्पर्य. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. तात्पर्य वाचू? हो, वाचताय माताजी? वाच. हो हो, वाचते. त्रैविद्या शब्द म्हणजे साम, यजु म्हणजे ऋग हे 3 वेद होय. ज्या ब्राह्मणाने या 3 वेदांचे अध्ययन केले आहे त्याला त्रिवेदी असे म्हटले जाते. या 3 वेदांचे ज्याला ज्ञान आहे त्याला समाजामध्ये सन्माननीय मानले जाते. दुर्दैवाने अनेक मोठमोठ्या वैदिक विद्वानांना वेदाध्ययन करण्यामागचा अंतिम उद्देश माहीत नाही. म्हणून या ठिकाणी श्रीकृष्ण सांगत आहेत की त्रिवेदींचे ध्येय म्हणजे मीच आहे. वास्तविक त्रिवेदी विद्वान हे श्रीकृष्णांच्या चरण कमलांचा आश्रय घेतात आणि भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी शुद्ध, एक मिनिट, कुठं गेलं, भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी शुद्ध भगवत भक्तीमध्ये युक्त होतात. भक्तियोगाचा प्रारंभ हरे कृष्ण मंत्राच्या जपाने आणि त्याचबरोबर श्रीकृष्णांना तत्वतः जाणण्याचा प्रयत्न करण्याने होतो. दुर्दैवाने केवळ वेदाध्ययन करण्याच्या दृष्टीने वेदांचा अभ्यास करणारे विद्यार्थी चंद्र आणि इंद्रासारख्या देवता प्रित्यर्थ यज्ञ करण्यामध्ये आसक्त होतात. अशा प्रयत्नांद्वारे देवोपासक हे निश्चितच कनिष्ठ प्राकृतिक गुणांतून मुक्त होतात आणि त्यामुळे असे लोक मरलोक, जनलोक, तपोलोक इत्यादी उच्चतर लोकांप्रत उन्नत होतात. जो अशा लोकांमध्ये वास करतो त्याला या पृथ्वीपेक्षा लक्ष पटीने अधिक श्रेष्ठ दर्जाचे इंद्रिय भोग करता येतात. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. अशा प्रकारे त्रिविद्या
त्रिविद्या, याला त्रिवेदी म्हटलंय. जेव्हा साम, यजुर आणि ऋग्वेदांचं जे ज्ञान घेतोय त्याला त्रिवेदी म्हटलेलं आहे, की त्याला तिन्ही वेदांचं ज्ञान आहे. पण अनेक वैदिक विद्वानांना या समाजामध्ये सन्मानीय मानलं जातं, परंतु काय तर त्यांना त्याचा अंतिम उद्देश माहित नसतो, की या ठिकाणी श्रीकृष्ण सांगत आहेत की त्रिवेदींचं ध्येय म्हणजे मी आहे, की या सगळ्या वेदांचा अंत, वेदांचं ध्येय, वेदांचा अभ्यास, वेदाध्ययनांचा जो अंतिम उद्दिष्ट आहे हे मीच आहे. वास्तविक त्रिवेदी विद्वान हे श्रीकृष्णांच्या चरणकमलांचा आश्रय घेतात आणि भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी शुद्ध भक्तीमध्ये, भगवत भक्तीमध्ये युक्त होतात. भक्ती योगाचा प्रारंभ हा हरे कृष्णाच्या मंत्राच्या जपाने आणि त्या हरे कृष्ण मंत्राच्या जपाने आणि त्याचबरोबर श्रीकृष्णांना तत्वतः जाणण्याचा प्रयत्न करण्याने होतो. कारण या ज्या भक्तीचा जो मार्ग आहे हा अत्यंत सुलभ आहे आणि या मार्गावरती कशा प्रकारे भगवंतांची, मग या भक्ती योग की जोडलं कसं जातोय भगवंतांची, तर हरे कृष्णाच्या जपाने आणि भगवंतांना जाणण्याने. जन्म कर्मच मे दिव्यम योमा मेत्ती तत्वतः, की जो भगवंतांना जाणू शकतोय तत्वतः, की भगवंतांचं तत्व. मग हे जे कृष्णाचं तत्व आहे की भगवंता हे अजन्म आहेत आणि त्यांनी कर्म काय केलेली नाहीये तो, ज्यांचं कर्म जाणणं, कारण त्यांनी भगवंत सामान्य माणसाला जाणण्यासाठी उदाहरणादाखल स्वतःची सुद्धा स्वतः ती कर्म केली आहेत, की ज्यांना कुठल्याही प्रकारची आवश्यकता नव्हती. एका आदेशाने त्यांच्या अनेक गोष्टी सहज साध्य होऊ शकल्या असत्या, तरी त्या भगवंतांनी ती कार्य केलेली आहेत. आणि म्हणूनच भगवंतांना तत्वतः जाणणारे, त्यांना जाणण्याच्या प्रयत्नानेच या भक्ती योगाचा प्रारंभ, या भक्तीला जाणायचंय, या भगवंतांच्या भक्तीमध्ये समरस व्हायचंय, म्हणजे भगवंतांच्या त्या कीर्तनामध्ये स्वतःला रममाण करायचंय आणि भगवंतांना तत्वतः जाणण्याचा तो प्रयत्न करायचा. परंतु काय होतं तर हे वेदाध्ययन करणारी जी लोक आहेत ती काय मानतात, तर ते सोमरसाचं, आणि त्यांना फक्त कुठेतरी त्या इंद्रलोक, महरलोक, तपोलोक आणि या सगळ्या स्वर्गलोकापर्यंतच्या त्या लोकाची प्राप्ती करायची असते. आणि म्हणून कुठेतरी त्या सोमरसाचं आणि म्हणून त्या वेदांचं अध्ययन केलं जातं. मग तिथे फक्त काय केलं जातं, तर त्या स्वर्ग सुख उपभोगलं जातं आणि त्या स्वर्ग सुखाची प्राप्ती केली जाते. कारण तिथे अजून जास्त प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टींना उपभोगता येतं. लक्ष लक्ष पटीने अधिक श्रेष्ठ दर्जाचं आपण जे म्हणतो ते तिथे ते सुख त्यांना उपभोगता येतं आणि म्हणून त्यासाठी या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणून त्या गोष्टींमध्ये, कारण हे सकाम कर्मामध्ये अडकलेले लोक, की जे आपण म्हणतो भगवंतांनी त्यांनाही मान्य केलेलं आहे, कारण ते कुठेतरी पुण्यकर्म करतायत आणि पुन्हा ते स्वर्गलोकाची प्राप्ती करतायत. पण पुढच्या श्लोकामध्ये आपल्याला जाणायचंय बघा, ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालम् क्षिणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति एवं त्रयीधर्ममनुप्रपन्ना गतागतं काम कामा लभन्ते. बघा, याप्रमाणे स्वर्गलोकातील अमर्याद विषय सुखाचा भोग घेऊन पुण्य कर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यूलोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्मांचे, सिद्धांताचे पालन करून जे उपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. जसं मी आधी उल्लेख केला की तात्पर्य हेच आहे की ज्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा परतून येण्याची मुळीच शक्यता नसते, त्या वैकुंठ लोकाची प्राप्ती करण्याऐवजी मनुष्य केवळ स्वर्गलोकामध्ये आणि मृत्यू लोकामध्ये पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात पडत असतो. म्हणून सच्चिदानंदमय जीवन जगण्याकरता आणि पुन्हा या दुःखमय, या अशाश्वतम दुःखालयम या संसारात कधीही न परतण्याकरता मनुष्याने आध्यात्मिक जगताची प्राप्ती करणे हे अधिक श्रेयस्कर आहे. अनन्याश्चिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. मग भगवंत बघा काय सांगताय. वाचणार माताजी? हरे कृष्ण. वाचतो. हरे कृष्ण.
हं. परंतु जे लोक अनन्य भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात, त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचे मी रक्षण करतो. तात्पर्य: कृष्ण भावने वाचून ज्याला क्षणभरही राहत नाही, तो दिवसातून 24 तास केवळ श्रीकृष्णांचेच चिंतन करतो. तो श्रवण, कीर्तन, स्मरण, वंदन, अर्चन, पादसेवन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन या नवविधा भक्तींमध्ये रममान झालेला असतो. अशा भक्तांना आत्मसाक्षात्कारामध्ये परिपूर्णता प्रदान करणाऱ्या अशा सर्व क्रिया मंगलमयी आणि दिव्य शक्तींनी परिपूर्ण असतात. यामुळे भगवत भक्त भगवंतांचे केवळ सानिध्य प्राप्त करण्याची इच्छा करतो. असा हा भक्त निस्संदेह विनाप्रयास भगवत प्राप्ती करतो. यालाच योग असे म्हणतात. भगवत कृपेमुळे अशा भक्ताला भौतिक बद्धावस्थेत पुन्हा कधीच परतावे लागत नाही. क्षेम म्हणजे भगवंताचे अहैतुकी संरक्षण होय. योगाद्वारे कृष्ण भावनेची प्राप्ती होण्याकरता भगवंत भक्ताला सहाय्य करतात आणि जेव्हा भक्त पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो, तेव्हा त्याचे दुःख पूर्ण बद्धावस्थेत पतन होण्यापासून रक्षण करतात. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगक्षेमं वहाम्यहम्. वहाम्यहम्. आणि म्हणून भगवंत इथे म्हणताय क्षेम म्हणजे भगवंतांची ही कॉजलेस मर्सी, अहैतुकी संरक्षण. जसं ती कॉजलेस मर्सी म्हणजे त्यांची कृपा असावी लागते, तसं हे त्यांचं अहैतुकी संरक्षण मिळतं. कधी? जेव्हा तो भगवत भक्तीमध्ये स्वतःला रममाण करतो. आणि असा भगवत भक्त हा 24 तास मग स्मरण, की म्हणत नाहीये की तुम्ही सगळी तुमची कामं टाका आणि तुम्ही सगळं फक्त देवळात जा आणि 10 तास 12 तास नामस्मरण करा, असं भगवंत कुठेच सांगत नाही. पण ते जे स्मरण करणं आहे, ती जी कृतज्ञता आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून या सगळ्या सेवांमधून मग जसं भक्ताला शक्य आहे, परंतु त्या शुद्ध भक्त निश्चित त्याला कुठलंच बंधन नसतं हो, कारण त्याने पूर्णपणे त्या क्रियांमधून, आणि म्हणून अशा सर्व क्रिया मंगलमयी आणि दिव्य शक्तींनी परिपूर्ण कुठल्या, तर या नवविध भक्तीच्या सेवा. आणि त्यामुळे भगवत भक्त भगवंतांचं केवळ सान्निध्य प्राप्त करण्याची इच्छा करीत असतो. त्या भगवंतांना त्या भक्ताचं सान्निध्य हवं असतं आणि त्या भक्त वत्सल भगवंतांना त्या भक्तांच्याच सान्निध्यात राहायचं असतं. आणि म्हणून असा हा भगवंत आणि भक्ताचं असं निकट प्रेम असतं आणि त्यालाच योग असं म्हणतात हो. कारण हा भक्त निस्संदेह विनाप्रयास भगवत प्राप्ती करतो, कारण तो सतत भगवत भक्तीमध्ये असतो. त्या भक्तीलाच म्हणजे त्या योगालाच, त्यालाच योग म्हटलंय. जो भगवंतांशी जोडला जातो त्या भगवत भक्तीने, त्या भगवत प्रेमाने जोडला जातो. आणि म्हणून अशा भक्ताचं भक्त भगवंत निश्चितच संरक्षण करतात. योगाद्वारे कृष्ण भावनेची प्राप्ती होण्याकरता भगवंत भक्ताला सहाय्य करतात. त्या भक्तीचं भगवंत निश्चितच रक्षण करतात, त्या भक्ताचं निश्चितच सहाय्य करतात त्याला. आणि म्हणूनच जसं LIC मध्ये म्हणतात, नेहमी म्हणते हे की योगक्षेम वहाम्यहम् म्हणून त्यांचं ब्रीदवाक्य ठेवतात की जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी. तसं भगवंत त्या भक्तीचं रक्षण करतात हो. त्या भक्ताला, शुद्ध भक्ताने 40% भक्ती केली या जन्मात, तर निश्चित भगवंत त्या 40%चं प्रिझर्व करून 41व्या टक्क्यात, की अशा प्रकारचा त्याला जन्म येतो, ज्या 7व्या अध्यायात आपण जाणलं, 6व्या अध्यायात, की मग अशांची भक्ती कुठे वाया जात नाही. त्यांना श्रीमंत घराण्यात नाही तर मग आध्यात्मिक अशा घराण्यामध्येच जन्म प्राप्त होतो, जिथे त्यांचं पुण्यकर्म ते पुढे नेऊ शकतं. आणि म्हणून इथे भगवंतांनी क्षेम म्हणजे अहैतुकी संरक्षण भगवंत देतात. आणि अशा प्रकारे योग म्हणजे भगवंतांशी जोडलं गेलेला, आणि म्हणून असे हे भगवंत भक्ताचं निश्चितच संरक्षण करत असतात आणि त्याला त्या बद्धावस्थेत जाण्यापासून निश्चित त्याचं रक्षण करतात. येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्वितः ते अपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकम्. येस. हा, वाचा सुनील प्रभूजी, वाचायचंय तुम्हाला? हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचतो मी. मगाशी ट्रॅफिक मध्ये होतं, क्षमा असावी. नो आणि जरा प्रॉब्लेम प्रभूजी, काही हरकत नाही, काही हरकत नाही, वाचू झालं. शकता. हे कौंतेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि ते त्यांचे श्रद्धेने पूजन करतात, ते वस्तुतः माझे पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. तात्पर्य वाचायचे. वाचा ना प्रभूजी. हरे कृष्ण. तात्पर्य. हरे कृष्ण.
भगवान श्रीकृष्ण सांगतात की देवतांची उपासना करणारे जरी अप्रत्यक्षपणे माझीच उपासना करीत असले तरी ते फार बुद्धिमान नसतात. उदाहरणार्थ, जेव्हा मनुष्य वृक्षाच्या मुळाशी पाणी न घालता वृक्षांच्या पानांना आणि फांद्यांना पाणी घालतो, तेव्हा तो पुरेशा ज्ञानाच्या अभावी किंवा नियामक तत्वांचे पालन न करता असे करतो. त्याचप्रमाणे शरीराच्या विविध अवयवांची सेवा करणे म्हणजे पोटाला अन्न पुरवठा करणे होय. देवता या भगवंताच्या प्रशासनातील निरनिराळे अधिकारी आणि निर्देशक आहेत. मनुष्याला शासनाचे नियम पाळायचे असतात. पदाधिकाऱ्यांनी किंवा निर्देशकांनी केलेले नव्हेत. त्याचप्रमाणे मनुष्याने केवळ भगवंतांचीच आराधना केली पाहिजे. यामुळे आपोआपच भगवंताचे पदाधिकारी आणि निर्देशकही संतुष्ट होतील. अधिकारी किंवा निर्देशक हे प्रशासनाचे प्रतिनिधी असतात आणि म्हणून त्यांना लाच देणे बेकायदेशीर आहे. याचेच वर्णन या ठिकाणी अविधिपूर्वकम या शब्दामध्ये करण्यात आले आहे. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर देवतांची अनावश्यक उपासना श्रीकृष्णांना मान्य नाही. हरे कृष्ण माताजी. हे कृष्ण, किती महत्वाची गोष्ट इथे सांगितली जी खूप खूप योग्य पद्धतीने आत्मसात केली पाहिजे. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत की ज्याप्रमाणे पोटामध्ये सगळ्या गोष्टी जे अन्न खाल्लं जातं ते अन्न पुरवठा या पोटाला केला जातो, जिथून तो सगळ्या अवयवांना पुरवला जातो, आणि त्याप्रमाणे तशी काळजी घेतली जाते. जसं जसं इथे आपण म्हणतो की सुपिरियरला, म्हणजे एका सुपिरियरचे, म्हणजे जे काही नियम पाळले जातात ते हायर ऑथॉरिटीचे पाळले जातात. कुठल्याही लोअर ऑथॉरिटीचे किंवा कुठल्याही खालच्या दर्जाचे किंवा त्यांच्या खालच्या स्तरावरच्यांचे नाही पाळले जात. कारण जो जो एक उत्तम आध्यात्मिक, म्हणजे एक जो सुप्रीम कुठेतरी म्हटलेला आहे, तशा प्रकारचं इथे उदाहरण भगवंतांनी सांगितलंय. आणि भगवंत म्हणून म्हणतायत की इथे अविधिपूर्वकम, की जी सकाम कर्मामध्ये, मग कर्मकांडांमध्ये अडकलेले जे लोक असतात, जे रजो आणि तमो गुणांमध्ये, 14व्या अध्यायात आपण हे अत्यंत योग्य प्रकारे अजून जाणू शकू. आणि म्हणून ती जी आराधना आहे ती कुठेतरी त्रुटीपूर्वक असते, कुठेतरी ती त्रुटी असतात त्याच्यामध्ये. जसं इथे म्हटलं की झाडाच्या मुळांना पाणी घालण्याच्या ऐवजी तुम्ही जर पानांना आणि त्याच्या खोडाला आणि त्याच्या ज्या फुलांना फळांना पाणी घातलं तर ते झाड वाढणार आहे का? नाही. त्याच प्रकारे ते ज्ञानाने परिपूर्ण, म्हणून जे तिसऱ्या अध्यायात म्हटले की सगळे यज्ञ विष्णूंना अर्पण केले जातात, परंतु जे सकाम कर्मात अडकलेले आहेत ते मग इंद्राची आराधना करतात, देवींची आराधना करतात, की त्या उद्देशाने केलं जातं. परंतु इथे भगवंतानी भगवद्गीतेत आधीही याचा उल्लेख केलेला आहे की ती श्रद्धा महत्वाची आहे. मग भगवंत त्यासाठीही मदत करतायत की ती श्रद्धा तुमची ठाम असावी, तुम्ही त्या देवी देवतांची, कारण देवी देवता या भगवंतांच्या खूप निकट आहेत. हे आपण गेल्या अध्यायातही निश्चित त्याचा उल्लेख ऐकलाय. कारण भगवंतांच्या अत्यंत निकट असे अंश आहेत. जसं जीव भगवंतांचे अंश आहे, तशा देवी देवता या भगवंतांचेच अंश आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या देवी देवता या जीवापेक्षा जास्त पॉवरफुल आहे. तर जसं एखादी मुंगी हत्तीच्या पायाखाली कशी चिरडली जाऊ शकते, त्याप्रमाणे मनुष्य निश्चित या देवी देवतांच्या त्या पॉवर खाली कुठेतरी भरडला जाऊ शकतो. कारण त्या त्या योग्य ज्ञानाने ते केलं पाहिजे. फक्त त्या उद्दिष्टाने की मला ते हवं आहे, मला ते मिळवायचंय नाही, तिथे ती श्रद्धा महत्वाची. मला वाटतं हे आत्मसात करणं इथे जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून इथे भगवंतांनी सांगितलंय की ते योग्य ज्ञानाने केली पाहिजे, ती कुठेतरी त्रुटींनी युक्त नसावी, आणि ती योग्य परिपूर्ण अशी करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून जेव्हा ते श्रीकृष्णांना अर्पण केले जातात, निश्चित आपोआपच सर्व देवी देवताही संतुष्ट होत आहेत. जेव्हा ते विष्णूंना यज्ञ अर्पण केले जातात, जेव्हा विष्णू संतुष्ट होत आहेत, श्रीकृष्णांना संतुष्टीसाठी जेव्हा त्या गोष्टी केल्या जातात, तेव्हा आपोआपच देवी देवता संतुष्ट होत आहेत. जेव्हा जिथे प्रत्यक्ष शिवांनी भगवंतांची स्तुती केली आहे, ब्रह्म भगवंतांची स्तुती करतायत, अशा प्रकारे आपण जाणतोय की ब्रह्म हे जीवतत्वच आहे, जो भगवंतांचाच अंश आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे आपल्याला जाणायचंय की हे भगवंतांच्या अत्यंत निकट आहेत. पण जी काही पूजा, प्रार्थना, अर्चना करायची आहे ती परिपूर्ण पद्धतीने श्रद्धेने करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. अहम हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु मामभिजानान्ति तत्त्वेनातश्चवन्ति ते. हरे कृष्ण प्रभुजी. सर्व यज्ञांचा येस सर्व प्रभुजी. यज्ञांचा मीच केवळ भोक्ता आणि स्वामी आहे.
म्हणून हे माझे दिव्य स्वरूप तत्वता जाणत नाहीत, त्यांचे पतन होते. तात्पर्य: या श्लोकात स्पष्टपणे सांगितले आहे की वेदांमध्ये अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले आहेत, परंतु ते सर्व यज्ञ भगवंताच्या संतुष्टी प्रित्यर्थ आहेत. यज्ञ म्हणजेच विष्णू होय. भगवद्गीतेच्या 3ऱ्या अध्यायात स्पष्टपणे म्हटले आहे की मनुष्याने केवळ यज्ञ किंवा श्री विष्णू प्रित्यर्थ कर्म केले पाहिजे. वर्णाश्रम धर्म हा विशेष करून श्री विष्णूंच्या संतुष्टी प्रित्यर्थ योजिला आहे. म्हणून श्रीकृष्ण या श्लोकात सांगतात की मी सर्व यज्ञांचा भोक्ता आहे, कारण मी प्रभू आहे. ही वस्तुस्थिती न जाणता अल्पबुद्धी लोक क्षणिक लाभाकरिता देवतांची उपासना करतात, म्हणून त्यांचे संसार सागरात पतन होते आणि त्यांना जीवनाची अभिष्ट सिद्धी प्राप्त होत नाही. तथापि जर कोणाला आपल्या भौतिक कामना पूर्ण करावयाच्या असतील तर त्याने भगवंतांकडेच याचना करणे अधिक बरे. जरी ही शुद्ध भक्ती नसली तरी, कारण अशा रीतीने त्याला इष्ट फलाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कारण जेव्हा तो भक्त कृष्ण भावनेमध्ये स्वतःला दृढ करेल, कारण ती जी दृढता आहे ना, ती दृढता महत्वाची आहे. आणि म्हणूनच मग जर भौतिक कामना जरी करायच्या झाल्या तरी डायरेक्ट भगवंताना, म्हणजे जिथे जो मार्ग दाखवलाय ना, मगाशी आपण म्हटलं की जो जिथे दिसतंय तुम्हाला लिफ्टचा मार्ग आहे, तिथे तुम्ही टप्प्याटप्प्याने मग या निरनिराळ्या योगाच्या माध्यमातून साधण्याचं, त्याचप्रमाणे निरनिराळ्या देवी देवतांची पूजा करून ह्या गोष्टी साधण्याच्या ऐवजी प्रत्यक्ष श्रीकृष्णां प्रित्यर्थ, त्यांच्या संतुष्टी प्रित्यर्थच या गोष्टी केल्या जातात. 1 मिनिट द्या मला. आणि म्हणून हे यज्ञ विष्णू प्रित्यर्थ केले जातात, कारण मीच सर्व यज्ञांचा भोक्ता आहे. ज्या 3ऱ्या अध्यायामध्ये आपण हे जाणलेलं आहे की वर्णाश्रम पद्धती, मग ज्या प्रत्येक वर्णातून, मग जरी वर्ण आणि आश्रम, मग प्रत्येक, अगदी तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, क्षुद्र असो, तो भगवंतांची प्राप्ती करू शकतो. जे आहे ते भगवंतांना अर्पण करू शकतो. त्याच्या ज्या काही आहुती आहेत, मग जसं क्षत्रिय ज्याची वृत्ती आहे जी राज्य करणं आणि जे काही युद्ध करणं, ब्राह्मण जो अत्यंत वेदांचं अध्ययन करणारे, आणि त्याचप्रमाणे वैश्य जो व्यापार करणारा, आणि शूद्र जो कर्म करणारे आहेत. मग कुणालाही कमी लेखलेलं नाहीये भगवंतांनी. आश्रम, मग जसं आपण बघितलं, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम, या 4ही आश्रमांमधून भगवंतांची प्राप्ती केली जाऊ शकते. जे यज्ञ आहेत ते यज्ञ भगवंतांना अर्पण केले जाऊ शकतात. आणि त्याच प्रकारे त्या यज्ञांच्या आहुती, मग एखादी गृहस्थ सुद्धा कशा प्रकारे भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ यज्ञ केला जातो आणि करू शकतात. म्हणून या वर्ण आश्रम पद्धतीला भगवंतांनी मान्यता दिलेली, आणि या प्रकारे त्यांनी निर्मिती केलेली आहे. मान्यता म्हणण्याच्या प्रत्यक्ष भगवंतांनीच याची निर्मिती केलेली आहे. आणि म्हणून अत्यंत अल्पबुद्धीने, जे अज्ञानामध्ये जे फक्त
फक्त काही गोष्टींची प्राप्ती करण्याकरता, कारण ती अभिलाषा असते, ती वासना असते, ती इच्छा असते, तेवढी तृप्त करण्यासाठी फक्त त्या गोष्टी करतात, तर ती श्रद्धा ही पूर्णपणे परिपक्व नाही. आणि म्हणूनच मग भगवंत म्हणतायत की ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या भगवंतांच्या मार्फतच पूर्ण केल्या जातात. मग भगवंत म्हणतायत यांचं पुढे ह्या लोकांच्या कशी कुठली प्राप्ती होते, तर यांती देवव्रता देवान पितृयांती पितृव्रता भूतानि यांती भूतेजा यांती मध्याजिनोपिमा. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. जे जे देवतांची पूजा करतात त्यांना त्या देवतांमध्ये जन्म प्राप्त होतो. जे पितरांची उपासना करतात ते पितरांकडे जातात. जे भूतांची उपासना करतात त्यांना भूतयोनीमध्ये जन्म प्राप्त होतो. आणि जे माझी पूजा करतात त्यांना ते माझी प्राप्ती करतात. हरे कृष्ण. तात्पर्य. नाही वाचलं तरी चालेल प्रभूजी. हरे तात्पर्य मी कृष्ण. छोटा भास घेते. हरे कृष्ण प्रभूजी. हरे आणि कृष्ण. म्हणून हा जो श्लोक आपल्याला सांगतोय की या श्लोकात व्यवस्थितपणे दिलेलं आहे की, एक मिनिट हा, या महत्वपूर्ण श्लोकावरून आपण जाणलं पाहिजे बघा की तिथे क्लिअरली म्हटलंय. मग कुणाला कुठल्या लोकाची प्राप्ती होते हे या श्लोकामध्ये आपण स्पष्टपणे जाणू शकतो. या महत्वपूर्ण श्लोकावरून आपण जाणले पाहिजे की जर केवळ देवतांची उपासना केल्याने मनुष्याला स्वर्गलोकाची प्राप्ती होऊ शकते, पितरांची उपासना केल्याने पितृलोकाची प्राप्ती होऊ शकते, जादूटोणा जे काही काळी जादू आणि अशा ज्या काही गोष्टी करतात किंवा ज्या ज्ञानाने कुठेतरी दुसऱ्यावरती स्वतःच हे रोखलं जातं, अशा निरनिराळ्या म्हणजे त्याच्या तिथे कुठेतरी तामसिक वृत्ती ती असते. आणि अशा प्रकारे जादूटोणा केल्याने भूतलोकांची प्राप्ती होऊ शकते. तर शुद्ध भक्ताला श्रीकृष्ण अथवा श्री विष्णू लोकांची प्राप्ती का होऊ शकणार नाही? कारण या लोकांमध्ये ज्याला त्याला की ज्या प्रकारे त्या उपासना केल्या जातात त्याप्रमाणे त्याला त्या लोकाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच देवी देवतांची उपासना केल्याने स्वर्गलोकाची प्राप्ती निश्चित होते. जे पितरांची उपासना करतात पितृलोकाची, जे भूतलोक, मग ज्या काही भूतप्रेताची आणि ज्या काही विद्या शिकल्या जातात आणि ज्या काही ती जादूटोणा केला जातो त्या लोकांना त्या भूतलोकाची प्राप्ती होते. मगच शुद्ध भक्ताला निश्चितच जो कृष्ण भावनेमध्ये दृढ आहे त्याला निश्चितच त्या कृष्ण लोकाची, त्या गोलोक धामाची प्राप्ती होऊ शकेलच. दुर्दैवाने श्रीकृष्ण आणि श्री विष्णूंचे निवास असणाऱ्या अशा दिव्य लोकांचे बऱ्याच लोकांना ज्ञान नाही. आणि हे ज्ञान नसल्यामुळे त्यांचं पतन होत असतं. कारण त्यांना योग्य ज्ञानच नसतं की आपण उपासना कशा प्रकारे करायची, मग ती निष्ठा श्रद्धा, कारण त्या भक्तीचा मार्ग आहे हो शेवटी. श्रद्धेचा तो मार्ग त्या प्रेमपूर्वक भक्तीपर्यंत नेईपर्यंत कुठेतरी ते टप्पे येतो. ते टप्पे, ते ज्ञान जाणायचे, ते शास्त्रांना जाणायचंय, वेदांचा अभ्यास करायचा आहे, भगवंतांना जाणायचंय. म्हणून सामवेद यजुर्वेद ऋग्वेद या सगळ्यामध्ये त्रिवेदी का म्हटलंय? त्या त्रैविद्या या सगळ्या विद्येचं अध्ययन करणं महत्वाचं आहे. हे अध्ययन केल्यानंतरच श्रीकृष्णांना जाणू शकतो हो. आणि म्हणून या सगळ्याचं ज्ञान महत्वाचं आहे. पण हे दुर्दैवाने बऱ्याच जणांना हेच ज्ञान नसतं आणि हे ज्ञान नसल्यामुळे त्यांचं पतन होत असतं. निर्विशेषवाद्यांचेही ब्रह्मज्योतीमधून पतन होते. यास्तव कृष्ण भावनामृत आंदोलन उदात्त आणि दिव्य ज्ञानाचा संपूर्ण मानव समाजामध्ये प्रचार करीत आहे. जेणेकरून केवळ हरे कृष्ण मंत्राचे कीर्तन केल्याने मनुष्य याच जीवनात पूर्णत्व प्राप्त करून भगवत धामात परत जाऊ शकतो. म्हणून तर ती तटस्था शक्ती दिली आहे. त्या मनुष्याचा जन्म मिळालाय, एक जन्म मिळालाय ज्याचं निश्चित सोनं करू शकतो हो. ही संधी मिळाली आपल्याला. आणि त्या संधीचं आपल्याला चैतन्य महाप्रभूंसारख्या भगवंतांनी, जे भगवंतांचे संशय आहेत, त्यांनी हा महामंत्र आपल्याला दिलेला आहे. हे आपलं महत् भाग्य हो. आणि म्हणून तिथे म्हटलंय हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव गतीर अन्यथा. कुठलाच दुसरा मार्ग नाहीये हो या कीर्तना, या हरे कृष्णाच्या महामंत्रा वाचून. आणि म्हणून ह्या नाम संकीर्तनाचा हा महिमा थोर आहे. म्हणून जप करणं आणि या जपाचा यज्ञ हा या कलियुगाचा यज्ञ आहे. नामस्मरण ह्या कलियुगाचा अतिशय महत्वाचा असा यज्ञ आहे. आणि मग खरंच खूप कठीण आहे का हो?
भगवंत प्रत्यक्ष सांगतायत हो, भगवंतांची उपासना करायची, भगवंत प्रत्यक्ष आपल्या स्वमुखातून सांगतायत. काय कठीण आहे भगवंतांना पूजणं. मग हे ज्ञान घेणं खरंच कठीण आहे का? नाही हो. कारण भगवंतांना काहीच नकोय. काय हवंय? पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्त्युपरुत्मश्नामी प्रयत्नात्मनः. तिथे एक सेकंड ना. तदहं भक्त्युपरुत्तमं मश्नामी प्रयतात्मनः. येस, सॉरी, कारण मला कुठेतरी ती संधी माझी चुकली असं जाणवलं. प्रयतात्मनः म्हणजे कुठेतरी भक्ताला भगवंत काय सांगतायत हो, की भगवंताला काहीच दुसरं नकोय. जर एखाद्याने प्रेमाने, हे प्रेमाचे बुकेले आहेत हो भगवंत, फक्त भक्तीचे प्रेमाचे बुकेले आहेत भगवंत. आणि म्हणून प्रेमाने आणि भक्तीने मला एखाद्याने पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. आज भागवतामध्ये प्राणचैतन्य प्रभूजींनी याचाच उल्लेख केलाय. कारण भगवंत प्रत्यक्ष सांगतायत हो, की मग ज्या जीवांना, मग मांसाहार करणं हे निश्चितच कुठेतरी निषिद्ध मानलं जात आहे. पण तुम्ही जो फलाहार करता, जे काही वनस्पती आपण, ज्या काही भाज्यांना आपण खातो, मग तिथे कुठेतरी आपण ते भगवंतांना अर्पण करून खातोय, तरच आपण ते योग्य पद्धतीने त्याचा आहार ते स्वीकारतोय, त्याचं सेवन करतोय. नाहीतर ते पापच खाल्लं असं प्रभुपादांनी सांगितलंय, तिथे तात्पर्यामध्ये आपण वाचलंय. आणि म्हणूनच आपल्याला की भगवंतांना अर्पण केलेलं त्या त्या कृतज्ञतेची खूप गरज आहे हो. कारण हे भगवंतांपासूनच आहे. जसं एखादी वाघ जेव्हा शेळीला मारतो, कारण ते निश्चितच त्याचं खाद्य आहे, मग त्याला पाप नाही म्हटलं जात. एकतर पशूंना तितकी बुद्धिमत्ता, म्हणजे तितक्या दर्जाचं बुद्धिमान नसतात ते, आणि त्यांना जे त्यांचं खाद्य आहे ते खातात, कारण हे सगळं सायकलिक आहे हो. कारण कुठेतरी हे सगळं निसर्गाचं चक्र आहे. परंतु इथे भगवंत सांगतायत की ज्या काही तुम्ही भाजीपाला खाताय, त्या भाजीपाला निश्चित आपण तोडला जातो, मग त्या मेथीला, पालकाला तोडलं जातं. परंतु ते इथे ज्या श्लोकाला अनुसरून सकाळी प्रभूजींनी सांगितलं की मग पत्रम पुष्पम फलम तोयम, मग पत्रम हे भगवंतांना अर्पण, एखादी छोटं पान, एखादी फूल, मग जे आपण पान आहे ते तुळशीचं पान भगवंतांना खूप प्रिय आहे. तुळस भगवंतांना, वृंदावन जिथे, की जिथे ही तुळस भगवंतांना एक तुळशीचं पान किंवा एक फळ, एक फूल किंवा एक पळीभर पाणी जरी भगवंतांना अर्पण केलं तरी निश्चित भगवंतांपर्यंत ते पोहोचतंय. आणि म्हणून भगवंत म्हणतायत इथे की, एक मिनिट प्रभूजी, मी सांगते तुम्हाला, हे नाही वाचलं तरी चालेल. बुद्धिमान व्यक्तीने शाश्वत सुखासाठी नित्य आणि आनंदमयी धामाची प्राप्ती करण्याकरता दिव्य प्रेमपई भगवत सेवेमध्ये, कृष्ण भावनेमध्ये युक्त होणे आवश्यक आहे. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत की त्यासाठी काय करावं. तर आपल्याला इथे आपण एक छोटस मी पॅरेग्राफ काढलेला, कारण या सगळ्याचं उद्दिष्ट भगवंतांनी दिलेलं आहे. हा, तिसऱ्या अध्यायातील 15व्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात, केवळ यज्ञांचे अवशेषच पवित्र असतात, आणि जे जीवनामध्ये प्रगती करण्याच्या प्रयत्नात आहेत व ज्यांना संसार बंधनातून मुक्त व्हायचे आहे, त्यांच्यासाठी केवळ असे अवशेष सेवन करणेच योग्य आहे. त्याच श्लोकामध्ये पुढे भगवंत सांगतायत, जे आपले अन्न अर्पण करीत नाहीत ते केवळ पापच भक्षण करतात. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर त्यांचा प्रत्येक घास हा त्यांना मायाजालाच्या गर्तेत अधिकाधिक खोलवर ढकलत असतो, कारण तिथे कृतज्ञता नाहीये. मनुष्याने स्वादिष्ट, रुचकर आणि साधे शाकाहारी खाद्य पदार्थ तयार करून ते श्रीकृष्णांच्या चित्राला किंवा विग्रहाला नमस्कार करून आणि ते खाद्य पदार्थ खाण्याची भगवंतांना प्रार्थना करीत अर्पण करावे. हे महत्वाचं आहे. बघा, भगवंतांनी सांगितलंय, मग ते त्यांच्या चित्राला अथवा विग्रहाला नमस्कार करून जरी केलं, कारण तिथे हे जे काही आहे भगवंत आहे तुझ्या कृपेने आहे. मग आपण जेव्हा जेव्हा म्हणतो वदनी कवळ घेता नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. मग त्या अन्नामध्ये जे सेवन करतोय त्याच्यात पूर्ण ब्रह्म भगवंत आहे तो.
आणि म्हणूनच आपण भगवंतांनी जे दिलेलं आहे ते अन्न ग्रहण करतोय, म्हणून त्याचं आधी भगवंतांना अर्पण करणं ते महत्वाचं आहे. तेव्हा ती कृतज्ञता व्यक्त केली जाते, तेव्हा त्या कृतज्ञतेच्या भावनेतून आपण जेव्हा ते नैवेद्य खातो, त्या नैवेद्याचं महत्व हे निश्चितच वेगळं. अशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मग स्वतःच्या ज्याला भगवंतांना अन्न अर्पण करून त्यांना संतुष्ट करावे याची इच्छा आहे, त्याने अर्पण केलेल्या भेटीचा भगवंत स्वीकार करतात. खाद्यपदार्थ तयार करताना, ते अर्पण करताना सर्वात महत्वाची गोष्ट आहे की या सर्व क्रिया श्रीकृष्णांच्या प्रेमास्तव केल्या पाहिजेत. याच्यात खूप सुंदर गोष्ट आहे ही, की भगवंत कशा प्रकारे भावाग्रही जनार्दन आहेत हो. कारण जेव्हा भगवंतांना दुर्योधनाने निमंत्रण दिलं होतं, भगवंतांना माहितीये की हा कपटी आहे आणि कुठेतरी भगवंत तिथे जाण्याचं टाळतात आणि भगवंत विदुराकडे जातात. आणि विदुराकडे भगवंत जाण्याचं कारण विदुर भगवंतांना माहिती असतात, तो विदुर भगवंतांचेच भक्त आहे. आणि तिथे विदुराच्याकडे गेल्यानंतर विदुर घरामध्ये नसतात, तर विदुराच्या पत्नी भगवंतांना भगवंतांचं स्वागत करतात. आणि ज्या क्षणी त्या भगवंताला बघतात, त्या क्षणी त्या अगदी म्हणजे त्यांचं पूर्णपणे देहभान विसरतात, की भगवंतांचं ते सौंदर्य रूप आणि पूर्णपणे भगवंतांचं जे तेज आणि सगळं बघून त्या भगवंतां त्या स्वतःची पूर्णपणे स्वतःला विसरतात. आणि अशा प्रकारे काय करू भगवंतांसाठी आणि कशा प्रकारे त्यांचं स्वागत करू, त्या सगळ्या गडबडीमध्ये जेव्हा त्या भगवंतांना एक फळ अर्पण करतात, आणि ते फळ म्हणजे केळं असतं, आणि ते केळं अर्पण करताना ते सोलून देतात ते भगवंतांना, आणि ते सोलून देताना ते साल भगवंतांना देतायत आणि केळं मात्र तिथेच ठेवून देतायत. अशा प्रकारे ते साल सुद्धा भगवंत स्वीकारतायत. आणि म्हणून ते कारण त्याच्यामध्ये अत्यंत ओतप्रोत असं त्या भक्ताचं प्रेम भरलेलं आहे. त्या विदुरांच्या पत्नीचं जे काही भक्ताचं, त्या शुद्ध भक्ताचं प्रेम त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून भगवंताला भावाग्रही जनार्दन म्हटलेलं आहे, कारण तो भाव महत्वाचा आहे. आणि तो भाव ओतप्रोत भरलेला असतो त्या वस्तूमध्ये जी भगवंतांना अर्पण केली जाते. जसं शबरी मातेनी प्रभूजींना, आपल्या श्री रामचंद्र प्रभूंना जेव्हा बोरं अर्पण केली, ती अक्षरशः उष्टी बोरं दिली. पण का? कारण कारण आपल्या प्रभूंना कुठलंही आंबट बोर जाता कामा नये, आणि म्हणून ती शबरी ती काळजी घेत असते आणि ते स्वीकार करत असतात प्रभू रामचंद्र सुद्धा त्याचा प्रेमाने, कारण तिथे भगवंतांचा भाव, भक्ताचा भाव भगवंतांना प्रिय असतो. आणि म्हणून तो भाव भगवंतांनी इथे सांगितलंय. प्रत्यक्ष भगवंत आपल्या स्वमुखातून याचं वर्णन करतात. यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददाति यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, तू जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान देतोस, आणि आणि तू जे तप करतोस, ते सर्व तू मला अर्पण कर. तात्पर्य वाचायचं माताजी. हा, वाचा प्रभुजी. तात्पर्य याप्रमाणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे की त्याने जीवनाला असे वळण दिले पाहिजे जेणेकरून त्याला कोणत्याही परिस्थितीत श्रीकृष्णांचे विस्मरण होणार नाही. सर्वांना प्राण धारणार कर्म करावेच लागते. आणि या श्लोकात भगवंत सांगतात की मनुष्याने सर्व कर्मे त्यांच्या प्रत्यर्थ करावी. सर्वांना जगण्याकरता काही ना काही तरी खावेच लागते, म्हणून मनुष्याने कृष्ण प्रसादच खावा. कोणत्याही सुसंस्कृत माणसाला काहीतरी धार्मिक कर्मकांड करावेच लागतात. म्हणून श्रीकृष्ण सांगतात की हे सर्व माझ्यासाठी कर. यालाच अर्चन असे म्हटले जाते. प्रत्येकामध्ये दान देण्याची प्रवृत्ती असते. म्हणून श्रीकृष्ण सांगतात की हे दान मला दे. याचा अर्थ असा आहे की अतिरिक्त धनसंपत्तीचा कृष्ण भावनामृतांच्या आंदोलनाचा प्रसार करण्यासाठी विनियोग केला पाहिजे. सद्यस्थितीमध्ये लोकांचा ध्यान प्रक्रियांकडे अधिक कल दिसून येतो, पण ही प्रक्रिया या युगासाठी अव्यवहार्य आहे. तथापि आपल्या जपमाळेवर हरे कृष्ण मंत्राचा जप करीत दिवसातील 24 तास श्रीकृष्णांचे ध्यान करण्याचा जो मनुष्य प्रयत्न करतो, तो निश्चितच गीतेच्या 6व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे सर्वश्रेष्ठ योगी आहे. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून इथे स्पष्टपणे दिलेला आहे सर्वसाधारण. मग ज्या प्रकारे आपण म्हटलं की तो लिफ्टचा मार्ग हा सगळ्यात सुलभ मार्ग, की दिसतंय की जिथे ज्या बिल्डिंगला जिथे लिफ्ट आहे, जिथे उद्वाहक आहे, तिथे हा मनुष्य जिन्याने जाणार का? नाही.
तर तिथे तो भक्तीचा मार्ग, आणि जसं आपण या आधीच्या अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे त्याचप्रमाणे भगवंत सांगतात. मग या भक्तीचा मार्ग म्हणजे काय? तर या भक्तीच्या मार्गालाच भगवंतांनी सुंदर प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत 12व्या अध्यायामध्ये आपल्याला अजून या भक्तीला खूप सखोल स्वरूपात जाणता येईल. म्हणून भगवंत जे सांगतात की ती कृतज्ञता, तो ग्रॅटिट्यूड महत्वाचा आहे. कारण जे काही आहे, तर जे काही आहे ते ती कृतज्ञतेची भावना व्यक्त करून की तू जे सगळं करतोयस, तू तुझ्या गृहस्थाश्रमामध्ये आहेस, तू तुझ्या संसारामध्ये आहे, तू जे काही करतो आहेस ते प्राण धारणार्थ, की आपल्याला जगण्यासाठी तू ते सगळं कर्म करतोयस हे भगवंत सांगताय. मनुष्याने सगळी कर्म करावी, परंतु तिथे कुठेतरी ते ग्रॅटिट्यूड असावं आणि ते जाणणं. जसं आपण म्हणतो हो, इमारत बांधायला मी हे खर्च करतोय, मी ते करतोय. अहो पण ती माती कुठून आली, ती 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 कुठून आलं, त्याचं मूळ कुठून आलं, मग हे जाणणं महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही कुठल्याही स्तरावर जाणं, भगवंतानी सगळ्यांना स्वीकारलंय हो. आणि म्हणून तुम्ही टप्प्याटप्प्याने का येईना, परंतु हे हे जे ग्रॅटिट्यूड आहे हे इथे महत्वाचं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात सर्वांना जगण्याकरता काही ना काहीतरी अन्न खावंच लागतं. पण ते अन्न जेव्हा, म्हणून आपण फक्त देवायला बसलोय नाही, अगदी नैवेद्य तरी समोर भगवंतांचा फोटो आहे की जे काही आहे ते त्यांना अर्पण करून आपण की सर्व कृष्णार्पण, तिथे तिथे हा ग्रॅटिट्यूड महत्वाचा आहे. मग रूप गोस्वामींनी खूप छान नेक्टर ऑफ डिव्होशन मध्ये सांगितलंय की कशा प्रकारे आपल्या ज्या काही मिळकतीची, म्हणजे प्रत्येकालाच ते शक्य होईल असं नाही, पण कशा प्रकारे तुम्ही त्याचं विभाजन करावं. तर 50% गोष्टी तुम्ही कृष्ण भावना भावित या ज्या काही तुमच्या त्या धारणे करता तुम्ही देऊ शकता. 25% तुम्ही तुमच्या नातेवाईक आणि तुम्हाला जे इमर्जन्सी आहे, 25% तुम्ही स्वतःच्या इमर्जन्सी मध्ये ठेवू शकता. तुम्ही अशा प्रकारे त्या गोष्टीचं विभाजन करू शकता. आणि हे खूप सुंदर प्रकारे वर्णन केलं. म्हणून भगवंतांचा कुठलाही आग्रह नाहीये की तुम्ही सगळं तुमचं, की तुम्ही गृहस्थाश्रमात आहे, तुमच्या एवढ्या जबाबदाऱ्या आहेत, पण जे काही तुम्ही कर्म करताय, जे काही करणार आहात कार्य, ते तू माझ्यासाठी कर. आणि म्हणून ती कृतज्ञता ही अत्यंत महत्वाची. जे काही दान करणार आहेत, मग प्रत्येकामध्ये दान करण्याची प्रवृत्ती असते, आणि म्हणून ते दान तू मला दे. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू युद्ध करणं हे निश्चित गरजेचं आहे. ते युद्ध तू माझ्यासाठी कर, जे काही करतोयस ते मला अर्पण कर. म्हणून आपल्याला 12व्या अध्यायात खूप जाणायचंय, साधना भक्ती, आणि मग ज्या प्रकारच्या पुढे शुद्ध भक्तीपर्यंत आपल्याला निरनिराळ्या प्रकारच्या भक्तींना जाणायचं. की भगवंत खूप ऑप्शन देत आहेत. तो भगवंत इतके फ्लेक्सिबल आहेत की ही फ्लेक्सिबिलिटी भगवंतांनी 12व्या अध्यायात खूप सुंदर वर्णन केली. भगवंत सगळ्यांना मान्य करतायत, भगवंतांनी स्वीकार केलेला आहे. मग भगवंत ऑप्शन देत आहेत, हो तुला हे जमत नसेल तर तू हे करून बघ, तुला तेही जमत नसेल तर हे करून बघ. आणि म्हणूनच भगवंतांनी हे ऑप्शन्स देऊन की तुम्ही त्या भक्तीच्या मार्गावरती निश्चित स्वतःला आणू शकता जर तुमच्या मनात श्रद्धा आहे. आणि मग ती सेवेनी, त्या सेवाभावी वृत्तीनी, आणि कशा प्रकारे निरनिराळ्या गोष्टीतून तुम्ही ती निश्चितच भगवंतांपर्यंत पोहोचवू शकता. ही प्रक्रिया. मग काही जण मेडिटेशन करतायत, सध्या ध्यानधारणा करतायत. अहो पण भगवंतांनी सांगितलंय प्रत्यक्ष भगवद्गीतेमध्ये की द्वापार युगामध्ये जिथे अर्जुन सांगतोय की या मनाला धरणं मला तरी शक्य नाही, मी वाऱ्याला एक वेळ धरीन पण मी मनाला नाही धरू शकत हो. तिथे द्वापार युगात अर्जुनाची ही व्यथा आहे, तर मग आपण कलियुगामध्ये कुठलं एक हे करतोय, कुठल्या ह्यानी क्लेम करतोय की मला ते मेडिटेशननी मी, मग खूप त्याला खूप जन्म जावे लागतील आणि खूप तप आहे त्याला. जेव्हा ती समाधीस्थ अवस्था गाठायची आहे तेव्हा त्या, मग ही अवस्था कधी तर ध्यान त्या सत्ययुगामध्ये शक्य होत, जेव्हा लाखो वर्ष लोक जगायची, तेव्हा ते यम नियम आसन प्रत्याहार ध्यान धारणा समाधीपर्यंत जाता यायचं. प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी अशा त्या 8 अंगात जाता यायचं. पण ही गोष्ट कलियुगासाठी निश्चितच अव्यवहार्य आहे, इम्प्रॅक्टिकल आहे. आणि म्हणूनच इथे जप माळेवरती, म्हणून जप हा कलियुगाचा यज्ञ दिलेला आहे, नामस्मरण हा कलियुगाचा यज्ञ सांगितलेला आहे. शुभाशुभ फलैरेवं मोक्षसे कर्म बंधनैहि संन्यास योग युक्तात्मा विमुक्तो मामुपैष्यसि. अनुवाद वाचा प्रभूजी, मग तात्पर्यातलं मी थोडं संक्षिप्त करून सांगते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनाच्या शुभाशुभ फलांपासून तुझी सुटका होईल. या संन्यास योगाने युक्त होऊन माझ्यावर दृढपणे
मन स्थिर केल्याने तू मुक्त होऊन मलाच प्राप्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी आपण शेवटच्या या 2 पॅरेग्राफ मध्ये बघूया, भगवंतांच्या सेवेत आपले जीवन समर्पित करण्याव्यतिरिक्त ज्याला इतर कोणत्याही गोष्टीत आसक्ती नाही तोच वास्तविक संन्यासी होय. ज्यांनी मनाचा संन्यास धारण केलाय, ज्यांनी मनावर नियंत्रण मिळवलेलं आहे, तोच वास्तविक संन्यासी होय. असा मनुष्य भगवंतांच्या इच्छेवर पूर्णपणे अवलंबून असतो आणि तो स्वतःला भगवंतांचा शाश्वत दास समजतो. म्हणून तो जे काही करतो ते भगवंतांना संतुष्ट करण्याकरिताच करतो आणि भगवत सेवेत प्रित्यर्थ करतो. वेदोक्त विहित कर्मे आणि सकाम कर्म करण्याची त्याला मुळीच इच्छा नसते, कारण त्याला कुठलीही अभिलाषा नसते. सामान्य जन वेदोक्त नियत कर्मांचे पालन करण्यास बांधील आहेत, परंतु भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न झालेला शुद्ध भक्त जरी कधी कधी वेदोक्त नियत कर्मांचे उल्लंघन करीत असल्याचे दिसले तरी वस्तुतः तो नियमांचे उल्लंघन करीत नसतो, कारण तो कृष्ण भावनेमध्ये ती गोष्ट करत असतो. कुठल्याही गोष्टीला त्यांनी अमान्य केलं तरी पण त्या वेदांना आधारित, शास्त्राला आधारित तो काही गोष्टी करत असतो आणि म्हणूनच तो कृष्ण भावनेमध्ये जेव्हा दृढ असतो तेव्हा निश्चितच त्याच्याकडून ही चूक होऊ शकत नाही. यास्त वैष्णव आचार्यांनी म्हटले आहे की अत्यंत बुद्धिमान मनुष्याला सुद्धा शुद्ध भक्ताच्या क्रिया मुद्रांचे आकलन होऊ शकत नाही. तंतोतंत शब्द असे आहेत, तौरम वाक्य क्रिया मुद्रा विज्ञेह ना बुझय. चैतन्य चरितामृतामध्ये या संज्ञेचा, या वाक्याचा उल्लेख आहे 23.39 मध्ये. याप्रमाणे जो मनुष्य नित्य भगवत सेवेमध्ये युक्त असतो, तार वाक्य क्रिया मुद्रा विज्ञेह ना बुझय. जो मनुष्य नित्य भगवत सेवेमध्ये युक्त असतो किंवा भगवंतांची सेवा कशी करावी या संबंधी जो सतत चिंतन करीत असतो, तो वर्तमान काळात मुक्तच असल्याचे जाणले पाहिजे आणि त्याचे भगवत धामात परत जाणे हे सुनिश्चित असते. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण गुण दोष विवेचनांच्या पलीकडे आहेत, त्याचप्रमाणे शुद्ध भक्तही गुणदोष विवेचनाच्या पलीकडे असतो, कारण त्याने ती स्वरूप सिद्धी प्राप्त केलेली असते. सम्मोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जे कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्. जो ज्या प्रमाणात मला शरण येतो त्या प्रमाणात मी त्याची काळजी घेतो. भगवंत आणि भक्त दोघेही चेतन असल्यामुळे हे अलौकिक आदान प्रदान होत असते. भगवंतांकडे कुठलाही भेदभाव नाही. भक्त मात्र भगवंतांना विशेष आहे आणि म्हणूनच इथे हे अगदी योग्य प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे की जो ज्या प्रकारे भगवंतांना, की आपण आधीच्या अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख ऐकलेला आहे, कशा प्रकारे भगवंत त्याचप्रमाणे म्हणतो ना आपण रेसिप्रोकेटिंग असतं हो, ते त्याप्रमाणे प्रतिसाद भगवंत, साधच भक्त घालतोय प्रतिसाद भगवंत देत असतात. या बाबतीत वारंवार उदाहरण दिले जाते की भगवंत हे एका कल्पवृक्षाप्रमाणे आहेत आणि मनुष्याला या कल्पवृक्षापासून जे काही हवे असेल ते भगवंत पुरवितात. तथापि येथे केलेले विवेचन अधिक स्पष्ट आहे. या ठिकाणी भगवंत हे आपल्या भक्ताच्या प्रती पक्षपाती असल्याचे सांगण्यात आले आहे. यावरून भगवंतांची आपल्या भक्तावर विशेष कृपा असल्याचे व्यक्त होते. भगवंत आणि भक्त यांच्यातील आदान प्रदान हे कर्म सिद्धांतांच्या अधीन असल्याचे समजू नये. असे हे आदान प्रदान दिव्य स्थितीमध्ये असते. इथे कुठलाही अभिलाषा नसते हो.
भगवंतांना भक्ताकडून ना भक्ताला भगवंतांकडून. मग ते आदान प्रदान एका दिव्य स्थितीमध्ये असतं. हे दिव्य स्थितीमध्ये हे आदान प्रदान दिव्य स्थितीमध्ये होतं. भगवत भक्ती ही प्राकृत जगतातील क्रिया नसून सच्चिदानंदमयी आध्यात्मिक जगतातील क्रिया आहे. कारण तो शुद्ध भक्ताला कुठलीच बांधिलकी राहत नाही. ऍटीज सगळ्या गोष्टी तो करत असतो. अपि चेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव समन्तव्यः सम्यक सम्यक व्यवसितो हि सहा. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. जो कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयाप्रमाणे योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रीमद भागवतात सांगितलंय, हो मगाची कथाही मी तुम्हाला सांगितली पण इथे उल्लेख केलाय. श्रीमद भागवतात सांगितले आहे की मनुष्याचे पतन झाले असले तरी तो जर अंतःकरणपूर्वक भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त असेल तर भगवंत त्याच्या हृदयामध्ये स्थित असल्यामुळे त्याचे शुद्धीकरण करतात आणि सर्व पापांपासून त्याला मुक्त करतात. भौतिक विकार इतके प्रबळ आहेत की भगवत सेवेमध्ये पूर्णपणे युक्त झालेले योगीही कधी कधी विकारांद्वारे पाशबद्ध होतात. परंतु कृष्ण भावना ही त्याहूनही प्रबळ असल्या कारणाने अशा प्रासंगिक पतनापासून त्यांचा तात्काळ उद्धार होतो. म्हणून कृष्ण भावना ही सदैव यशदायीच असते. एखाद्या भक्ताचे आदर्श मार्गापासून आकस्मिकरित्या जरी पतन झाले तरी त्या भक्ताला कोणीही तुच्छ लेखू नये, कारण पुढील श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या क्षणी भक्त पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये स्थित होतो तेव्हा अशा प्रासंगिक अधपतने यथासमय थांबवली जातात. जसं आपण बऱ्याच वेळेला बघतो. आणि मृगारींचे जसे मृगारी ऋषी झाले व इतकं नीच कृत्य करत होते की ज्या प्राण्यांना अगदी अर्धमेल करून त्यांचं विक्रय करायचे, असा त्यांनी मृगारी उपजीविका करण्यासाठी असा व्यवसाय करीत होते. परंतु जेव्हा नारद मुनींनी त्यांना जेव्हा भगवत भक्तीचा मार्ग दाखवला आणि त्यांना जेव्हा योग्य असं ज्ञान दिलं तेव्हा त्या कीर्तन करण्याविषयी, जप नामस्मरण करण्याविषयी जेव्हा त्यांना दीक्षा दिली, जेव्हा त्यांना समजावून सांगितलं आणि जेव्हा त्याविषयी त्यांना ज्ञान दिलं तेव्हा त्यांनी मान्य केलं की मला जर हे मिळत असेल, मी हे फक्त उपजीविकेसाठी करतोय. आणि मग नारदान मुनींनी सांगितले उपजीविकेसाठी तू हे कर, मी तुला निश्चितच तुझी काळजी घेतली जाईल यापासून. आणि मग जेव्हा मृगारींनी एका गावामध्ये गावाबाहेर एक मृगारी आणि त्यांची पत्नी राहते आणि तिथे तुळशी वृंदावन एक असतं आणि मग तिथे मृगारी कीर्तन नामस्मरण करू शकतात, तेव्हा ही बातमी वाऱ्यासारखी पसरते गावामध्ये. आणि मग गावकरी की एक असा मनुष्य की जो वाटमारी करणारा आणि जो प्राण्यांना अर्धमेल मारणारा असा मनुष्य आणि असा हा भगवत भक्तीमध्ये लागलेला आहे आणि त्याची भजन कीर्तन ऐकायला सगळे तिथे जातात. आणि ते नुसत्या हाताने जात नाहीत तर हातामध्ये काही फळ धान्य असं सगळं घेऊन जातात. आणि मग इतका त्यांचा संचय वाढतो की मृगारींकडे कशाचीच कमतरता नसते. आणि मग नारद मुनी जेव्हा त्याच वाटेने परत येत असतात तेव्हा त्या मृगारींनी अशी चादर पसरलेली आणि उड्या मारत मारत ते नारद मुनींपर्यंत येतात. तेव्हा नारद मुनी त्यांना विचारतात की का तू उड्या मारत आला, तर नाही माझ्या खाली त्या मुंग्यांचं कुठे त्यांना त्या मारल्या जाऊ नये. म्हणजे इतकं की जो मनुष्य इतकं पापमय जीवन जगत होता त्याचं इतकं परिवर्तन झालेलं आहे. आणि म्हणून मग त्या पापमय, कारण त्याच्या जीवामध्ये त्याच्या हृदयामध्ये परमात्म्याचा निवास आहे. आणि म्हणून जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे आणि दृढ निश्चयाने हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करण्यात मग्न झालेला असेल, जरी त्याचे आकस्मिकपणे अथवा योगायोगाने पतन झाले तरी तो दिव्यावस्थेमध्ये स्थित असल्याचे जाणले पाहिजे. साधुरेव हा शब्द महत्वपूर्ण आहे. हा शब्द अभक्तांना बजावतो की आकस्मिकपणे झालेल्या पतनामुळे भक्ताचा उपहास करू नये.
जरी त्याचे आकस्मिकपणे पतन झाले तरीही त्याला साधूच समजले पाहिजे. मंतव्य हा शब्द तर अधिकच महत्वपूर्ण आहे. जर एखाद्याने या नियमांचे पालन केले नाही आणि पतन झालेल्या भक्ताचा उपहास केला तर भगवंतांच्या नियमांचेच उल्लंघन केल्याप्रमाणे आहे. अढळ दृढ निश्चयाने केवळ भक्तीमध्ये युक्त होणे हीच एखाद्या भक्तीची योग्यता आहे. म्हणजे तो भगवत भक्त असला आणि तो जरी थोड्या कारणाने त्याचं पतन झालं तरीही त्याला कुठल्याही प्रकारचं नियमबाह्य असं नियमबद्ध झालंय असं म्हणू नये, कारण तो भगवत भक्तीमध्ये असतो आणि भगवंत निश्चितच त्याची काळजी घेत असतात. आणि म्हणून अर्थात भगवत भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न झालेला मनुष्य जरी निंद्य कृत्य करताना आढळला तरी त्याची कृत्ये म्हणजे चंद्रावर असलेल्या सशाच्या डागाप्रमाणे असल्याचे जाणले पाहिजे. अशा कलंकामुळे चंद्रप्रकाशाच्या प्रसारणामध्ये मुळीच बाधा येत नाही. त्याचप्रमाणे सदाचाराच्या मार्गावरून भक्ताच्या झालेल्या आकस्मिक पतनामुळे त्याला दुराचारी म्हणता येत नाही. त्याचबरोबर मनुष्याने असा गैरसमज करून घेऊ नये की दिव्य भगवत भक्तीमध्ये युक्त असलेला भक्त हा सर्व प्रकारची निंद्य कृत्ये करू शकतो. हेच भगवंतांना सांगायचं इथे. या श्लोकामध्ये भौतिक विकाराच्या प्रबलतेमुळे होणाऱ्या अधःपतनांचा केवळ उल्लेख करण्यात आला आहे. भक्ती करणे म्हणजे मायाशक्ती विरुद्ध युद्ध पुकारणे होय. जोपर्यंत मायेच्या विरुद्ध युद्ध करण्याइतपत मनुष्यामध्ये बळ नसते तोपर्यंत प्रासंगिक पतन होण्याची शक्यता असते. परंतु मनुष्याला जेव्हा पुरेसे बळ प्राप्त होते तेव्हा त्याचे पूर्वी सांगितल्याप्रमाणे असे पतन होत नाही. कोणीही या श्लोकाचा गैरफायदा घेऊन अशोभनीय कृत्ये करीत अजूनही आपण भक्तच असल्याचे समजू नये. जर त्याने भक्तीद्वारे आपले चारित्र्य सुधारले नाही तर तो उच्च भक्त नाही, हे जाणले पाहिजे. त्याला कुठली ऑथॉरिटी दिलेली नाहीये की तुम्ही पाप करू शकता. भगवत भक्तीमध्ये म्हणजे जे केलं पाप केलं तरीही चालेल, पाप केलं नामस्मरण केलं की तुम्ही शुद्ध भक्त नाही. हा अत्यंत मोठा गैरसमज भगवंतांनी सांगितलाय. पण भगवंत निश्चितच या गोष्टीला मान्यता देत आहेत की जो स्वतःला त्या भगवत भक्तीमध्ये मार्गस्थ करतोय त्याच्याकडून निश्चितच कधी कधी त्या भौतिक गोष्टीमध्ये पतन होण्याची शक्यता असते. पण म्हणून त्याला दुराग्रही, त्याला कशाही प्रकारे त्याला बाजूला ढकलू नये. तो निश्चितच प्रयत्न करत असतो आणि निश्चित तो भगवत भक्तीमध्ये स्वतःला पूर्णपणे समरस करण्याच्या प्रयत्नात असतो. क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वच्छान्ति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. तो लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंता सांगतायत निरंतर भगवत चिंतनामुळे तो पूर्णपणे शुद्ध होतो. वेदांनुसार असा एक नियम आहे की जर कोणी उच्च स्थानापासून च्युत झाला तर त्याला स्वतःच्या शुद्धीकरता काही विशिष्ट धार्मिक विधी करावे लागतात. परंतु येथे तर अशी काही अटही घातलेली नाहीये, कारण भक्तांच्या हृदयात निरंतर भगवत स्मरणामुळे शुद्धीकरणाची प्रक्रिया चाललेली असते. म्हणून हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचं अखंडपणे कीर्तन चालू ठेवलं पाहिजे. यामुळे सर्व आकस्मिक अधःपतनापासून भक्ताचं रक्षण होईल. अशा रीतीने तो प्राकृत विकारांपासून सदैव मुक्त राहील. म्हणून ही अगदी म्हणून भगवंतांनी सांगितलं हे अत्यंत सुखकारक आहे, सुलभ आहे. मग कितीही अगदी इच्छा असेल तिथे मार्ग आहे, तसा हा मार्ग दिलेला आहे हो तुम्हाला. तुमच्या मनात श्रद्धा असेल तर या मार्गाचा अवलंब करा. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की या भक्ताला की तू निर्भय हो, असा भक्त तू निर्भय हो. भगवंतांचं भक्त आहे अर्जुन. आणि म्हणून तू घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही. आणि जो स्वतःला पूर्ण चिरंतन अशा त्या स्मरणामध्ये की भगवत भक्तीमध्ये आणि म्हणूनच त्या हरे नामाच्या हरी कीर्तनाच्या सतत त्या नामस्मरणामध्ये अत्यंत सुंदर असं म्हणून या नाम संकीर्तनाचा अत्यंत महिमा आपल्याला इथे वर्णिलेला आहे. आणि निश्चितच या
हरे कृष्णाच्या महामंत्राच्या मार्गाला अवलंबून, म्हणून भक्तीचा मार्ग कशा प्रकारे, तर या कीर्तनाला, भगवंतांची सेवा आणि हे नामस्मरण या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करायचंय. मग तुम्ही निश्चितच जाणत असाल, बुद्ध माताजींच्या वर्गामध्ये तुम्ही असाल तेव्हा, की कशा प्रकारे मग सेवा आणि त्याचं महात्म्य, मग इतर अनेक गोष्टी त्याच्यामध्ये जाणल्या जातात, की याचा मार्गस्थ, मग या श्रद्धेपासून त्या प्रेमभक्तीपर्यंतचा जो मार्ग आहे, हे जे असोसिएशन आहे, हे असोसिएशन आणि मग या भजन क्रिया, ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहे, ह्या भक्ताला निश्चितच त्या मार्गावरती उन्नत करत असतात. माभिपार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेऽपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. हे पार्था, जे माझा आश्रय घेतात, मग ते जरी नीच कुलातील स्त्री, वैश्य आणि शूद्र असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग तात्पर्य वाचाल प्रभुजी याचं. हा, वाचतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्क्रीन काय झाली? हा, तात्पर्य. या श्लोकामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतात की भक्तीमध्ये उच्च आणि नीच वर्गातील लोकांमध्ये मुळीच भेदभाव नसतो. भौतिक संकल्पनेनुसार असे विभाजन असते, परंतु जो दिव्य भगवत भक्तीमध्ये निमग्न झालेला असतो, निमग्न झालेला असतो निमग्न झालेला असतो, त्याच्या दृष्टीने असा भेदभाव मुळीच अस्तित्वात नसतो. परमगती प्राप्त करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. श्रीमद भागवतात 2.1.18 असे सांगितले आहे की चांडाळ ही शुद्ध भक्ताच्या सत्संगामुळे शुद्ध होतात. म्हणून भक्ती आणि शुद्ध भक्तांचे मार्गदर्शन इतके प्रभावी असते की उच्च नीच वर्गातील मनुष्यात कोणताही भेदभाव राहत नाही. कोणीही याचा स्वीकार करू शकतो. शुद्ध भक्तांचा आश्रय घेणारा अत्यंत साधा मनुष्यही योग्य मार्गदर्शनाने शुद्ध भक्त होऊ शकतो. विविध प्राकृतिक गुणांनुसार मनुष्यांचे सत्वगुणे ब्राह्मण, रजोगुणी क्षत्रिय किंवा प्रशासक, रज आणि तमोगुणाचे मिश्रण असलेले वैश्य किंवा व्यापारी आणि तमोगुणी शूद्र असे वर्गीकरण केलेले आहे. यांच्यापेक्षाही हीन कुळातल्या लोकांना चांडाळ असे म्हणतात. त्यांचा पापी कुळामध्ये जन्म होतो. सामान्यतः उच्च कुळातील लोक हीन कुळातील लोकांचा संघ स्वीकारित नाहीत, परंतु भगवत भक्ती ही इतकी प्रबळ आहे की भगवंतांचा शुद्ध भक्त सर्व हीन कुलीन लोकांना जीवनातील परमोच्च सिद्धी प्राप्त करून देऊ शकतो. जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांचा आश्रय घेतो केवळ तेव्हाच हे शक्य होते. या श्लोकातील वापश्रिय या शब्दावरून दर्शवल्याप्रमाणे मनुष्याने श्रीकृष्णांचा पूर्णपणे आश्रय घेतला पाहिजे, तरच तो महान ज्ञानी आणि महान योगापेक्षा श्रेष्ठ होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. खूप सुंदर वर्णन दिलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा आपण सत्व, रज आणि तम, जेव्हा आपण 3 गुणांचं अध्ययन करणार आहोत 14व्या अध्यायात, तेव्हा आपल्याला या गोष्टींचा उल्लेख होईलच. तसं दिलेलं आहे की सत्व म्हणजे काय, रज म्हणजे काय, तम म्हणजे काय. आणि त्याचाच जेव्हा वर्णाश्रमामध्ये म्हणजे जेव्हा वर्ण दिलेले आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र, तर कशा प्रकारे ब्राह्मण हा सत्व म्हणजे सात्विकता, कारण कुठेतरी ज्ञानाचा, वेदांचा, शास्त्रांचा अध्ययन करणारे आणि मंत्रांचं आणि सगळ्यांचं अध्ययन करणारा असा वर्ग आहे. रजोगुण आणि तमो, सत्व आणि रज यांचं मिक्सचर दिलेलं आहे. त्याला कुठेतरी जो रजोगुणी आहे तो क्षत्रिय आहे, जो राज्य करतो, अभिलेषणी, जो कुठेतरी वासना आहे, कुठेतरी इच्छा आहे, त्याला रजोगुणी आहे. रज आणि तमोगुणाचे मिश्रण असलेले कुठेतरी वैश्य, मग वैश्य जे व्यापारी करतायत त्यांच्यामध्ये रजोगुण आहे आणि तमोगुण पण दाखवलाय. आणि मग जे क्षुद्र आहेत त्यांना तमोगुणी म्हटलेलं आहे. मग या गुणांनुसार त्यांचं कुठेतरी वर्गीकरण केलेलं आहे, परंतु कुणाला कमी लेखलेलं नाहीये भगवंतांनी. आणि म्हणून भगवंत म्हणतात त्याही पेक्षा खाली चांडाळ सुद्धा असतो, परंतु
भगवत भक्तीमध्ये या सगळ्यांना मान्य केलेलं आहे भगवंतांनी. आणि म्हणूनच जो भगवत भक्तीमध्ये येतो त्याला भगवंत निश्चय आश्रय देत आहेत, निश्चितच. म्हणून जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांचा आश्रय घेतो केवळ तेव्हाच हे शक्य होते. म्हणून इथे व्यपाश्रित्य हा जो शब्द आहे तिथे मनुष्याने श्रीकृष्णांचा पूर्णपणे आश्रय घेतला पाहिजे, पूर्ण सरेंडर, हो, पूर्णपणे शरण गेलं पाहिजे भगवंतांना. तरच तो महान ज्ञानी आणि महान योग्यांपेक्षाही श्रेष्ठ होऊ शकतो. मग तिथेच कुठलंच वर्गीकरण केलेलं नाही. किं पुनर्ब्राह्मणः पुण्या भक्ता राजर्षयस्तथा अनित्यं सुखं लोकम इमं प्राप्य भजस्व माम. एक मिनिट हा, जरा मला एक एक कॉल. आणि म्हणून इथे म्हटलंय, तर मग सदाचारी ब्राह्मण भक्त आणि राजर्षींबद्दल काय सांगावं. जिथे ब्राह्मण शूद्र म्हणजे जिथे वर्ण दिलेले आहे, जिथे चांडाळाला सुद्धा म्हणजे भगवत भक्तीमध्ये जो येतोय, मग एखादी जसं आपण म्हटलेलं आहे आधीच्या ह्याच्यामध्ये की प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचं निवासस्थान आहे, हो. म्हणूनच कितीही पापांमध्ये युक्त असला तरीही त्या त्या माणसाला जेव्हा भगवत भक्तीमध्ये ती व्यक्ती येते, कृष्ण भावनेमध्ये येते, निश्चितच सगळं विसरून तो भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला समरस करतोय, तिथे निश्चितच तो मुक्तीच्या मार्गावरती आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की जर त्यांची ती कथा आहे तर मग सदाचारी ब्राह्मण भक्त राजर्षींबद्दल अजून काय सांगावं. म्हणून या अनित्य दुःखमय जगतामध्ये आल्यामुळे माझ्या प्रेममयी सेवेमध्ये संलग्न हो. प्रत्यक्ष भगवंत सांगतायत, हो. म्हणून ही जी कृतज्ञता आहे ती प्रत्यक्ष भगवंत व्यक्त करायला सांगताय. आणि या भक्तीमध्ये कसं समरस व्हायचंय, या भक्तीमध्ये कसं यायचंय, याचं पूर्ण वर्णन प्रत्यक्ष भगवंत देत आहेत. म्हणून भगवंत अर्जुनालाही सांगतायत बघा. अर्जुनाचा जन्म राजर्षी कुळामध्ये झाला होता, त्याला सुद्धा भगवंत सांगतायत की माझ्या भक्तीचा स्वीकार कर आणि त्वरित माझ्या धामाला परत ये. दुःखाने पुरेपूर भरलेले असल्याने या अनित्य जगतात कोणीही वास्तव्य करून राहू नये. दुःखालयम अशाश्वतम जन्म मृत्यू जरा व्याधी. बघा, आपण विचार केला तरी पुन्हा पुन्हा त्याच चक्रामध्ये अडकायचंय का, हो. नाही, त्या भगवत धामामध्ये जायचंय, परत नकोय ही सगळी त्या व्याधी आणि त्या सगळ्या कष्टमय दुःखमय म्हणण्यापेक्षा त्या अशाश्वत अशा, मग तो आनंद जरी असला तो क्षणभंगूर आहे, हो, पण तिथे जे आहे ते सगळं कायम स्वरूपाचं आहे. आणि म्हणूनच त्या भगवत धामाची प्राप्ती करण्याचं ध्येय असावं. आणि म्हणून भगवंत प्रत्यक्ष अर्जुनाला म्हणतायत त्वरित माझ्या धामाला परत ये. दुःखाने पुरेपूर भरलेले असल्याने या अनित्य जगतात कोणीही वास्तव्य करून राहू नये. प्रत्येकाने भगवंतांच्या हृदयाशी आसक्त असावे, जेणेकरून तो नित्य सुख प्राप्त करू शकेल. भगवत भक्ती हा असाच एक मार्ग, असा एकच मार्ग की ज्याद्वारे सर्व कुळातील लोकांच्या सर्व समस्यांचं समाधान होऊ शकतं. म्हणून प्रत्येकाने कृष्ण भावनेचा स्वीकार करून आपले जीवन कृतार्थ केले पाहिजे. प्रत्यक्ष भगवंत भक्तांना सांगतायत, हो. प्रत्यक्ष भगवंत हे ज्ञान देतायत आहे. म्हणून खूप सुंदर शेवटचा हा श्लोक आहे. मन्मना भव मद्भक्तो मद्या जिन्मा नमस्कुरु मामे वैश्यसी उक्तैव मात्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. माधुरी माताजी, सॉरी तुम्ही नंतर वाचलं नाहीत, तुमची वाचण्याची इच्छा आहे का? हा श्लोक वाचा प्लीज. हरे कृष्ण माधुरी माताजी. मला वाटतं त्यांचा ऑडिओ माहिती नाही, पण त्या आधी वाचत होत्या म्हणून म्हटलं त्यांनाही एक संधी द्यावी. प्रभूजी वाचाल, आपण वाचा, चालेल. शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी वाचतो.
आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की या प्रदूषित भौतिक जगताच्या बंधनातून मुक्त होण्याचं एकमेव साधन म्हणजे कृष्ण भावना होय. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले आहे की सर्व भक्तिपूर्ण सेवा भगवान श्रीकृष्णांना अर्पण केली पाहिजे. परंतु कधी कधी तत्वहीन भाष्यकार जे जे कुठेतरी अज्ञानामध्ये असतात बघा, या विधानाचा विपरीत अर्थ काढतात. दुर्दैवाने असे तत्वहीन दृष्ट भाष्यकार जी गोष्ट मुळीच संभाव्य नाही अशा गोष्टीकडे वाचकांचं मन वळवितात. असे भाष्यकार जाणत नाहीत की श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांचं मन यामध्ये मुळीच भेद नाही. श्रीकृष्ण हे साधारण मनुष्य नसून ते परम सत्य आहे. त्यांचा देह, त्यांचे मन आणि स्वयं भगवान श्रीकृष्ण हे एकच आणि परिपूर्ण आहे, जे षट ऐश्वर्याने नटलेले आहेत, ज्यांचं शरीर मन हे एकच आहे. भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामींनी चैतन्य चरितामृतावरील 5वा अध्याय आदिलीला 41.48 आपल्या अनुभाष्य या भाषेमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे कर्म पुराणात म्हटले आहे की देह देही विभेदोयम नेश्वरे विद्यते क्वचित. अर्थात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा देह यामध्ये मुळीच भेद नाही. परंतु भाष्यकारांना हे कृष्ण विज्ञान ज्ञात नसल्यामुळे ते श्रीकृष्णांना लपवितात आणि त्यांच्या स्वरूपाचं त्यांच्या देहापासून अथवा मनापासून विभाजन करतात. कृष्ण विज्ञानासंबंधी हे जरी निव्वळ अज्ञान असले तरी काही लोक जनतेला भ्रमित करून स्वतःचा स्वार्थ साधतात. आणि म्हणून श्रीकृष्णांवर एक सुंदर काव्यरचना करण्यात आली आहे. या कवितेमध्ये म्हटले आहे की देवतांचे उपासक हे निर्बुद्ध असतात आणि त्यांना कृष्ण प्राप्ती कधीही होत नाही. प्रारंभावस्थेमध्ये मग आपण या देवी देवतांच्या पूजेवर होतो की जे सकाम कर्मांकडे. आणि म्हणून मला वाटतं आपण जाऊया या तात्पर्याला. खूप सुंदर तात्पर्य आहे त्याचं. काही लोक आसुरी वृत्तीचे असतात आणि ते सुद्धा श्रीकृष्णांचं चिंतन करतात, पण त्यांचे चिंतन हे श्रीकृष्णांचा मामा कंसाप्रमाणे द्वेषपूर्ण असते. आयुष्यभर कृष्ण कृष्ण केलं हो, पण भावना कुठली? द्वेषाची. कंस देखील सदैव श्रीकृष्णांचं चिंतन करीत होता, पण तो श्रीकृष्णांना आपला शत्रू समजत होता. केव्हा कृष्ण येईल आणि आपल्याला ठार मारील या विचाराने तो नेहमी चिंतातूर असे. अशा प्रकारे केलेले चिंतन आपल्याला सहाय्यकारक ठरू शकत नाही. मनुष्याने भगवान श्रीकृष्णांचे चिंतन भक्तिपूर्ण प्रेमभावाने केले पाहिजे. याला भक्ती असे म्हटले जाते. मनुष्याने निरंतर कृष्ण विज्ञानाचे अनुशीलन करावे. असे अनुशीलन अनुकूल केव्हा होते? तर त्याकरिता प्रामाणिक आचार्याकडून हे कृष्ण विज्ञान शिकले पाहिजे. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम श्री भगवान आहेत आणि आम्ही अनेक वेळा स्पष्ट केले आहे की भगवंतांचा देह हा प्राकृत नसून सच्चित आनंदमयी आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णांचं चिंतन केल्यामुळे मनुष्य भक्त होऊ शकतो, अन्यथा अयोग्य व्यक्तींपासून श्रीकृष्णांना जाणणे व्यर्थच ठरते. म्हणून मनुष्याने शाश्वत आदिपुरुष श्रीकृष्णांच्या स्वरूपामध्ये मनाला निमग्न ठेवून, यासाठीच भगवंत सांगतायत मन्मना भव मद्भक्तो मद्या जिन्मा नमस्तु, की तुझं मन आणि बुद्धी जी आहे ना, कारण ही बुद्धी मनाला नियंत्रित करते, मन त्या इंद्रियांना नियंत्रित करते, त्या इंद्रिय विषयांवर ते मन अडकलेलं आहे. म्हणून त्या मनाला आणि बुद्धीला तू माझ्यावर नियंत्रित कर. श्रीकृष्णांच्या म्हणून मनुष्याने शाश्वत आदिपुरुष श्रीकृष्णांच्या स्वरूपामध्ये मनाला निमग्न ठेवून श्रीकृष्णांच्या आराधनेमध्ये स्वतःला संलग्न करावे. श्रीकृष्णांच्या पूजनासाठी भारतामध्ये हजारो मंदिरे आहेत आणि त्या ठिकाणी श्रीकृष्णांची भक्तिपूर्ण सेवा केली जाते. अशा भक्तिपूर्ण सेवा करताना मनुष्याने श्रीकृष्णांना वंदन केले पाहिजे. मूर्तीसमोर नतमस्तक होऊन आपले तन मन आणि आपली कर्मे सर्व काही युक्त केले पाहिजे. यामुळे तो दृढपणे श्रीकृष्णांमध्ये रममाण होऊ शकेल आणि त्याला कृष्ण लोकाची प्राप्ती सुलभपणे होईल. प्राप्ती होणे सुलभ होईल. तत्वहीन भाष्यकारांमुळे मनुष्याने भ्रमित होऊ नये, कारण म्हणून त्या मार्गाने जाऊ नये. कारण ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्यांनी फक्त उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून ते ज्ञान घ्यावं. श्रीकृष्णांच्या श्रवण कीर्तनादी नवविधा भक्तीमध्ये मनुष्याने निमग्न झाले पाहिजे. शुद्ध भक्ती ही मानव समाजाची परम उपलब्धी आहे.
ज्ञानयोग आणि सकाम योग यापासून मुक्त अशा शुद्ध भगवत भक्तीचे निरूपण भगवद्गीतेच्या 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये करण्यात आले आहे. जे लोक पूर्णपणे शुद्ध झालेले नाहीत ते निर्विशेष ब्रह्मज्योती आणि अंतर्यामी परमात्मा रूपाकडे आकृष्ट होतात. परंतु शुद्ध भक्त हा प्रत्यक्ष भगवंतांची सेवा करत असतो. जे सकाम कर्मात अडकलेले आहेत, जे फक्त ज्ञानानेच स्वतःला कुठेतरी उन्नत करू पाहतात, ते कुठेतरी मग त्या मार्गावरती आहेत, पण मग ते त्या गोष्टीला पूर्णपणे जाणू शकलेले नाहीयेत आणि म्हणूनच ते कुठेतरी ब्रह्म आणि परमात्मा रूपाशी निगडीत आहे. पण भक्त हा भगवान रूपाशी निगडीत आहे. आणि म्हणून श्रीकृष्णांवर एक सुंदर काव्यरचना करण्यात आली आहे. या कवितेमध्ये म्हटले आहे की देवतांचे उपासक हे निर्बुद्ध असतात आणि त्यांना कृष्ण प्राप्ती कधीही होत नाही, कारण तिथे कुठेतरी त्रुटीपूर्वक ती श्रद्धा आहे. प्रारंभावस्थेमध्ये एखाद्या भक्ताचे कधी कधी मार्गावरून पतन होऊ शकते, परंतु तरीही त्याला इतर सर्व तत्वज्ञानी किंवा योग्यांपेक्षा श्रेष्ठ समजले पाहिजे. जो सदैव कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो त्याला परिपूर्ण साधू मानले पाहिजे. जरी तो त्याच्या मार्गामध्ये जाताना, मग जसं आपण म्हणतो ना, अनेक काटेकुट्यांचे मार्ग आहेत, मग अनेक आपल्याला प्रलोभनं आहेत, कुठेतरी पतन होऊ शकतं, पण तो आहे त्या भावनेमध्ये दृढ आहे, प्रयत्न करतोय, पुढे जायचा आटोकाट प्रयत्न करतोय, त्याला साधू मानलं पाहिजे. त्याने प्रसंगावश केलेली भक्तिविहीन कर्मे नष्ट होतील आणि लवकरच तो निस्संदेह सिद्धी प्राप्त करेल. वास्तविक शुद्ध भक्ताचे पतन होण्याची कधीच शक्यता नसते, कारण भगवंत स्वतः शुद्ध भक्ताची काळजी घेतात. क्षेम क्षेम या शब्दाचा अर्थ आपण बघितला, अहैतुकी संरक्षण भगवंत करतात शुद्ध भक्ताचं. म्हणून बुद्धिमान मनुष्याने प्रत्यक्ष कृष्ण भावनेचा स्वीकार करावा आणि या भौतिक जगतामध्ये सुखाने जीवन व्यतीत करावे. अखेरीस त्याला कृष्णरूपी सर्वात महान वस्तू प्राप्त होईल, ते भगवत धाम निश्चितच प्राप्त होईल. या प्रकारे भगवद्गीतेच्या राजविद्या राजगुह्य योग या 9व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. इति 9मोऽध्याय समाप्तः. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. खूप हरे सुंदर अध्याय, खूप सुंदर अध्याय, अप्रतिम अध्याय आहे हा.